ओके, सो लेट अस स्टार्ट. युनिट 4 मधले 4.1 आणि 4.2 हे आपण गेल्या वेळेला बघितलेले. डिडक्शन्स फ्रॉम इन्कम टॅक्स बेस्ड ऑन पेमेंट आणि बेस्ड ऑन इन्कम असे दोन पार्ट बघितले आपण. आता त्या युनिट मधला जो तिसरा पार्ट आहे डिडक्शन ऑफ टॅक्स ॲट सोर्स, हा आपण आज बघू. याच्यावरती प्रश्न एकदाच विचारलाय, म्हणजे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर इथं जर तुम्ही बघितले तर एकदाच विचारलाय, आणि डिडक्शन्स वरती मात्र ऑलमोस्ट प्रत्येक वेळेला प्रश्न आहे. पण तरी पण वी डोंट वॉन्ट टू मिस इट, सो वी आर कव्हरिंग दिस टॉपिक. ठीक आहे. आता डिडक्शन ऑफ टॅक्स ॲट सोर्स, याच्यावर प्रश्न येतो की एक्सप्लेन द प्रोव्हिजन्स रिलेटिंग टू डिडक्शन ऑफ टॅक्स ॲट सोर्स. तर या ज्या सगळ्या स्लाइड्स केलेत या सगळ्या तुम्ही लिहिल्यात तर ते 15 मार्कांसाठी सफिशियंट आन्सर होईल. तर पहिला भाग बघू, मिनिंग ऑफ टीडीएस. स्टेप वाईज टीडीएसचं मेकॅनिझम कसं काम करतं हे मी इथे लिहिलेलं आहे. तर मिनिंग मध्ये हेच आपण लिहू शकतो. सो व्हाईल मेकिंग पेमेंट टू अनदर पर्सन, द पेयर इज रिक्वायर्ड टू डिडक्ट सम अमाउंट एज टॅक्स, लाईक फॉर एक्झाम्पल 1%, 5%, 10%. म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, पुढे आपण एक्झाम्पल बघणार आहे, पण जे तुम्हाला माहिती आहे ते सुद्धा. आता पगार दिला जातो, सॅलरी देताना एम्प्लॉयर जो आहे तो ते सॅलरीतनं टॅक्स कापून घेतो. देन the employer deposits that tax with the government. Now employer will deduct tax of so many people. 15-20 एम्प्लॉईचा पगार मधनं टीडीएस कट करेल. किंवा समजा प्रोफेशनल फीज देतो, समजा एखादी इंडस्ट्री आहे, त्या इंडस्ट्रीने समजा एका इंजिनियरची सर्व्हिस घेतली, ऑडिटरची सर्व्हिस घेतली, किंवा ट्रान्सपोर्टरची सर्व्हिस घेतली, किंवा जॉब वर्करची सर्व्हिस घेतली, कुणाचीही घेतली, तर गव्हर्नमेंट काय म्हणतं की त्यांना पेमेंट करताना त्या पेमेंट मधून तुम्ही प्रत्येक वेगवेगळ्या टाईपचे पेमेंटसाठी वेगवेगळे रेट्स दिलेले आहेत. फीज साठी 10%, कॉन्ट्रॅक्टर साठी 1% किंवा 2%, रेंट असेल तर 10%, प्लांट अँड मशिनरीचं रेंट असेल तर 2%, असे वेगवेगळे रेट्स दिले. सॅलरीला त्याचं इन्कम टॅक्सच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे. सो त्या रेटने त्या पेमेंट मधून तुम्ही टीडीएस कट करा. तो कट केलेला टीडीएस काय करा, तो महिना संपल्यानंतर पुढच्या 7 तारखेच्या आत तुम्ही तो गव्हर्नमेंटला भरा चलनाद्वारे. एका महिन्यामध्ये समजा 15 लोकांचा टॅक्स कट केला, तो सगळा मिळून झाला 1,00,000 रुपये, तर तो 1,00,000 रुपये चलनाद्वारे तुम्ही भरा. आणि तो भरल्यानंतर एका चलनाने भरा, आणि त्यानंतर मग 3 महिने संपले की त्या 3 महिन्यात जेवढे केवढे असे लोकांचे टॅक्स कट केले त्या सगळ्यांचे एक तुम्ही ईटीडीएस रिटर्न भरा. मग ते ईटीडीएस रिटर्न मध्ये काय असणार आहे, तर तुम्ही लिस्ट द्या कुणाकुणाचे टॅक्स कट केले, त्याचं नाव, त्याचा पॅन नंबर, त्याला कुठल्या डेटला पेमेंट केलं, त्याचं डेट ऑफ पेमेंट, त्याचं नेचर ऑफ पेमेंट काय होतं, फी होती, कमिशन होतं, रेंट होतं, सॅलरी होती, त्याचं नेचर ऑफ पेमेंट, अमाऊंट पेड किती होती, त्याला 1,00,000 दिले, 15,000 दिले, 10,000 दिले, आणि त्यातनं टीडीएस किती कापला आणि तो तुम्ही किती भरला, असं तुम्ही ईटीडीएस रिटर्न भरा. आता हे रिटर्न ज्या वेळेला पेयर भरेल, आता यात पेयर आणि पेई अशा दोन गोष्टी आहेत. तर पेयर जेव्हा हे रिटर्न भरेल त्यावेळेला काय होईल, तर त्यावेळेला ही अमाऊंट त्या पेईच्या पॅन मध्ये, म्हणजे त्याला एक टेक्निकली शब्द आहे फॉर्म नंबर 26 एस, तर त्याच्यामध्ये ही अमाऊंट त्याला दिसेल. सो दिस इज हाऊ. आणि मग तो नंतर काय करेल, तो नंतर त्याचं इन्कम टॅक्स रिटर्न भरताना, आता पेयरने समजा इंडस्ट्रीने त्याला जॉबवर पेमेंट केलं 50,000 रुपये आणि टीडीएस कापून घेतला त्याचा 1,000 रुपये आणि 49,000 रुपये नेट पेमेंट केलं. आता ती जी इंडस्ट्री आहे त्या इंडस्ट्रीने टीडीएस रिटर्न भरल्यानंतर तो जो जॉब वर्कर आहे त्याच्या 26 एस मध्ये इन्कम दिसेल 49,000 रुपये, टॅक्स 50,000 रुपये, टॅक्स कट केलेला दिसेल 1,000 रुपये. आता तो वर्षाच्या शेवटीच्या वेळा त्याचं रिटर्न भरणार आहे, तर त्याचं जे काही जॉब वर्क चार्जेस त्याला वेगवेगळ्या 50 लोकांकडनं मिळालेले समजा 20,00,000 रुपये आहेत, तर त्या 20,00,000 रुपयांमध्ये हे 50,000 रुपये पण तो दाखवेल, आणि त्याच्यातनं जो 1,000 रुपये टॅक्स त्यांनी कापून घेतलाय तो तिथं रिटर्न मध्ये तो दाखवेल की माझा एकूण टॅक्स पेवर आला एवढा, समजा 40,000 रुपये आला, त्यातला 1,000 रुपये ऑलरेडी कट झालेला आहे, त्यामुळे मी आता बॅलन्स 39,000 रुपये भरतो. सो दिस इज हाऊ टीडीएस वर्क्स. द पेयर who is responsible for making specified payments like rent, salary, labor charges, to contractors. So while making these payments, he has to deduct tax.
and he has to deposit this tax to government. Then when government he deposits the tax to government by a challan, then he files ETDS return. In the ETDS return, he shows the date of payment, nature of payment, name and PAN of the payee, amount paid, and TDS made. Now this TDS is reflected in the PAN, or technically called in Form 26A of the payee, and payee, while filing his income tax return, shows this income and claims this TDS from the tax payable by him. So this is how the scheme of TDS works. Now, the purpose is to prevent tax evasion, to prevent suppression of receipts. If there is no TDS, then the payee has a chance of not showing his income. समजा एक छोटा जॉब वर्कर आहे, तर त्याला इंडस्ट्रीने वर्षात म्हणून 5 लाख रुपये जॉबवर चार्जेस दिले, पण त्यानं रिटर्न भरलंच नाही, किंवा रिटर्न भरलं आणि त्याला असे 10 लोकांकडनं 5-5 लाख असे 50 लाख रुपये आले, पण त्यानं रिटर्न मध्ये 20 लाखच रुपये दाखवले. तर आता प्रत्येक माणसाच्या मागे डिपार्टमेंट पळू शकत नाही. काय केलंय की जे पेयर्स आहेत त्यांच्यावरती, आता हे पेयर्स कोण असतात, तर जनरली दीज आर कंपनीज, फर्म्स, और दोज पीपल हु आर लायबल टू इन्कम टॅक्स ऑडिट. सो दे आर इन द ऑर्गनाइज सेक्टर. त्यामुळं त्यांच्यावर गव्हर्नमेंटचा अंकुश आहे, त्यांच्यावर स्ट्रिक्ट कंट्रोल्स आहेत, ते पळून जाऊ शकत नाहीत कुठं. म्हणून मग अशा लोकांना काय केलं की जे अनऑर्गनाइज सेक्टरमध्ये लोक आहेत, अनऑर्गनाइज असो ऑर्गनाइज असो, पण तुम्ही पेमेंट करतानाच टॅक्स कापून घ्या, म्हणजे त्या व्यक्तीला त्याचा टॅक्स ऑलरेडी गव्हर्नमेंटकडे जमा झाला आणि ते इन्कमची अमाऊंट पण गव्हर्नमेंटकडे आली, किती आहे ते अमाऊंट पण कळली. त्यामुळे आता त्या रिसिपियंट जो आहे किंवा पेई जो आहे, रिसिव्हर, त्याला टॅक्स चुकवणं आता एवढं सोपं राहिलं नाही. सो दॅट वॉज द आयडिया ऑफ द TDS. Now see an example. Mr. A pays job work charges to Mr. B on 15 July 2022, rupees 1 lakh. Now Mr. A will deduct TDS 1000 and pay 99,000 to Mr. B. Now Mr. A pays this 1000 TDS by TDS challan, and he shows, then he files TDS return, and in the return he shows the date of payment, nature of payment, amount paid, and PAN of Mr. B. Now after this return is filed, then this income amount and TDS amount is reflected in Form 26A of Mr. B. Now financial year 22-23 gets completed. In June 2023, Mr. B is filing his income tax return for FY 22-23. Now he shows total income. Suppose it is 9 lakhs. Now these 9 lakhs include 1 lakh rupees received from Mr. A. And suppose total tax payable is rupees 22,000. Then he will show tax payable rupees 22,000 less TDS already made by Mr. A, rupees 1,000, and balance payable rupees 21,000. So this is how the scheme of TDS works. आता वेगवेगळे पेमेंट्स ज्याच्यावरती TDS करावा लागतो असे कोणते आहेत? व्हॉट आर द व्हेरियस पेमेंट्स कवर्ड अंडर TDS? सो देर आर मल्टिपल मेनी पेमेंट्स, like maybe 15 to 20, but we have considered most important ones, right? So section 192, salary, whenever any employer pays any salary, he has to meet TDS. 194A, interest other than interest on securities. Securities म्हणजे काय? ते डिबेंचर्स. सो दीज आर सिक्युरिटीज. सो ते सोडून इंटरेस्ट म्हणजे यामध्ये कुठलं येतं? तर जनरली बँक इंटरेस्ट, इंटरेस्ट ऑन FD, इंटरेस्ट ऑन सेव्हिंग, हे सगळे जे आहे, दिस इज कॉल्ड इंटरेस्ट अदर दॅन इंटरेस्ट ऑन सिक्युरिटीज. किंवा प्रायव्हेट पार्टीज, समजा एका बिझनेसमध्ये त्यानं फ्रेंड्स कडनं डिपॉझिट घेतलेले आहेत, तर त्या डिपॉझिटवरती इंटरेस्ट पेमेंट करताना सुद्धा या सेक्शन खाली 194A खाली इंटरेस्ट अदर दॅन इंटरेस्ट ऑन सिक्युरिटीज खाली TDS कट करावं लागेल. 194C, पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर्स, म्हणजे जॉब वर्कर असेल, ट्रान्सपोर्टर असेल, मॅनपॉवर सप्लायर असेल. सो एनी टाइप ऑफ कॉन्ट्रॅक्ट इज गिव्हन. रिपेअर्स मेंटेनन्स असेल, AMC असेल, बस सर्व्हिस असेल, कॅन्टीन कॉन्ट्रॅक्टर असेल, कुठलाही असेल. सो एनी कॉन्ट्रॅक्टर. So payment to contractor, this is one nature.
Then while paying insurance commission, insurance companies have to make TDS. Then any commission or brokerage, sales commission, सेल्समन नेमलेला आहे, जेवढा सेल होईल त्याच्या 3% 5% कमिशन मिळेल. सो वाईल मेकिंग पेमेंट ऑफ द कमिशन यू हॅव टू मेक TDS. देन रेंट, आता रेंट मध्ये दोन भाग केले, एक तर बिल्डिंगचं रेंट, त्याला हायर रेट आहे 10%, अँड प्लांट अँड मशिनरीचं रेंट, त्याला लोअर TDS आहे. देन फीज फॉर प्रोफेशनल और टेक्निकल सर्व्हिसेस, म्हणजे फॉर एक्झाम्पल हार्डनेस टेस्टिंग फी पेड टू लॅबोरेटरी, त्याच्यावर TDS कट होईल. CA ला केलेलं पेमेंट, ऍडव्होकेटला केलेलं पेमेंट, सो याच्यावरती सगळ्यावरती फीज फॉर प्रोफेशनल और टेक्निकल सर्व्हिसेस. देन पेमेंट्स मेड टू नॉन रेसिडेंट, म्हणजे नॉन रेसिडेंट असेल कोणी तर त्याला आपण रेसिडेन्शियल स्टेटसची कन्सेप्ट बघितली आहे. सो वाईल मेकिंग पेमेंट्स टू हिम, व्हॉट एव्हर इंटरेस्ट असो कमिशन असो, यू हॅव टू मेक TDS. Then dividends, whenever a company pays dividend, it has to make a TDS. विनिंग फ्रॉम लॉटरी, आता पहिली स्लाइड ही जास्त महत्वाची आहे. तर समजा तुम्ही सगळे लक्षात नाही ठेवले तरी पहिल्या स्लाइड मधले मॅक्झिमम लक्षात ठेवा जनरली. आणि हे कॉमनली वी नो, सॅलरी, फीज, कमिशन, रेंट, इंटरेस्ट, कॉन्ट्रॅक्टर, हे जनरली सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट लागणारे हे TDS आहे. डिव्हिडंड्स, विनिंग फ्रॉम लॉटरी और क्रॉसवर्ड पझल्स, म्हणजे हे कोण बनेगा करोडपती वगैरे जे असेल किंवा लॉटरी असेल, हे सगळं यामध्ये येतं. विनिंग्स फ्रॉम हॉर्स रेस, देन पेमेंट्स इन रिस्पेक्ट ऑफ लाईफ इन्शुरन्स पॉलिसी, त्यातला काही पार्ट टॅक्सेबल असतो. परवा आपण बघितलं की डिडक्शन कधी मिळणार. सो इफ प्रीमियम पेड इज लेस दॅन 10% ऑफ सम ॲश्युअर्ड, सो इफ इट इज एक्सिडिंग देन TDS हॅज टू बी मेड. देन पेमेंट ऑफ अक्युमुलेटेड बॅलन्स ड्यू टू अन एम्प्लॉई, प्रॉव्हिडंट फंडचे काही एक्सेस पेमेंट जर होत असतील विदिन 5 years जर तो सोडत असेल तर त्याच्यावरती करावं लागेल TDS. So this is second slide. So you can remember as much as possible, but first slide you have to compulsorily remember. Then, now, conditions, amounts and rates of TDS. आता काय conditions आहेत? So firstly, payer, who is the person responsible? So generally, all persons engaged in business who make the above payments, they are liable to TDS. बरोबर. जनरली हे सगळे जे बिझनेसमन आहे तो जेव्हा जेव्हा ही पेमेंट्स करतो तो ही इज लायबल टू मेक पेमेंट. पर्सनल पेमेंट्स मध्ये नाहीये. म्हणजे कसं आहे, फॉर एक्झाम्पल आता आपण आपल्या पर्सनल घर बांधण्यासाठी एका माणसाला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. ओके, आता त्याला पेमेंट करताना काही मला TDS करायचा संबंध नाहीये. इट अप्लाइज टू पर्सन्स एंगेज्ड इन बिझनेस. जनरली इन्स्टिट्यूशन्स आर ऑल्सो कवर्ड, लाईक कॉलेजेस असतील तर त्यांनी पण TDS करायचं आहे. बट जनरली इट इज पर्सन्स एंगेज्ड इन बिझनेस हु आर मेकिंग दी स्पेसिफाईड पेमेंट्स. फक्त त्याला एकच एक्सेप्शन आहे की इफ द बिझनेसमॅन इज अन इंडिव्हिज्युअल हु इज नॉट लायबल टू टॅक्स ऑडिट. टॅक्स ऑडिट कधी लागतं तर इफ युअर टर्नओव्हर एक्सिड्स ₹2 crores. 1 crore आहे पण 44 AD म्हणून ते 2 crore. So if your turnover exceeds ₹2 crores, then you are liable to tax audit for an individual. So in that case, you are liable to make TDS. Payment करताना TDS करायचं आहे तुम्ही. Otherwise, if you are an individual who is not liable to tax audit, then you don't have to make any TDS. So TDS कोणाला applicable आहे? So generally all businessmen, while making their business payments, they have to make TDS, and all other institutions also, while making the specified payments, they have to make the TDS. Then, threshold amounts are also specified. प्रत्येक TDS ला एक थ्रेशोल्ड दिलेला आहे. म्हणजे काय की समजा मी अगदी ₹1000 पेमेंट करतो तर लगेच TDS कापायची गरज नाही. थोडे मोठे पेमेंट असतील तरच TDS करायचं आहे. फॉर एक्झाम्पल, प्रोफेशनल फीला लिमिट इज ₹30,000 पर इयर. समजा एखाद्या ऑडिटरला मी वर्षात ₹20,000 पेमेंट करतो तर TDS कापायची गरज नाही. सो वर्षाला जर 30,000 पेमेंट केलं तर मग TDS कापावा लागेल. कमिशनसाठी समजा 5,000 10,000 कमिशन दिलं, नो TDS. 15,000च्या वर गेलं तर TDS. रेंटसाठी इफ इट इज मोर दॅन 2,40,000 देन TDS इज टू बी. महिन्याला 20,000 थोडक्यात. महिन्याचं नाही आहे ते, कॅल्क्युलेशन इयरली आहे. सो अमाऊंट ऑफ थ्रेशोल्ड इज देअर. Then rates of TDS. Various rates are prescribed for various types of payment. Like for example, fees 10%, commission 5%, rent 10%. Contractor, if
he is an individual or HUF, the payee is individual or HUF, then 1%. If payee is any other person, then 2%. And if PAN of the payee is not available, then TDS is made at higher rate of 20%. कारण तो व्यक्ती सापडणार नाही आहे गव्हर्नमेंट, त्यामुळे त्याचा हायर रेटने टीडीएस घेतला जाणार आहे. बाकीच्यांचा जो टीडीएस कट केलाय त्यांचा पॅन आहे, तो पॅन दिल्यावर गव्हर्नमेंट त्या पॅन वरती तो दाखवणार आहे आणि त्या व्यक्तीनं रिटर्न भरलं की त्याला तो अलाव होणार आहे, त्याची ऍक्च्युअल लायबिलिटी तो कॅल्क्युलेट करेल आणि त्यातनं हा टीडीएस तो मायनस करेल. पण ज्याचा पॅन नाही त्याला गव्हर्नमेंट ट्रॅक करू शकत नाही. ज्याचा पॅन आहे त्यानं भले रिटर्न नाही भरलं तरी पॅन असल्यामुळे त्याला ट्रॅक करू शकतं गव्हर्नमेंट. Therefore, these are the rates. Then what are the responsibilities of the payer? The person who is liable to make TDS. What are his responsibilities? So first is to obtain TAN, tax deduction account number. Just like PAN, he has to obtain one TAN. आता ह्या टॅनच्या बेसिसवरती तो सगळे त्याचं चलन्स भरतो, म्हणजे टीडीएस पेमेंट करतो, रिटर्न्स भरतो. सो हिज रिस्पॉन्सिबिलिटी इज टू ऑब्टेन टॅन. आता जेव्हा when we speak about the responsibility, that means if he fails in fulfilling these obligations or responsibilities, then he is liable for some penalties. तर ते पुढे आपण बघणार आहे. Then to make appropriate TDS, whenever, म्हणजे फॉर एक्झाम्पल फी समजा 40,000 रुपये कोणाला दिली, सो ही हॅज टू मेक TDS. If he pays fee rupees 20,000, then no TDS. So he has to make appropriate TDS. Now, rate for fees is 10%. So he has to make TDS at 10%, not at 5% or 2%. So this is his obligation. Then to deposit the TDS by 7th day of the following month. ज्या महिन्यात TDS कट केलाय त्यानंतर 7व्या दिवशी पुढच्या महिन्याच्या भरायचा आहे त्याच्या आत. And only exception is for the month of March, the due date is 30th April. मार्च साठी तुम्हाला एक्स्ट्रा टाइम दिलेला आहे. Then he has to file quarterly returns, ETDS returns. The return gives the information of TDS paid challan details, name and PAN of the payees, nature of payment, amount paid आणि TDS amount किती केली. And then to issue a certificate. तुम्ही आता सगळ्यांनी हे बघितले फॉर्म 16 किंवा 16A. इट इज अ सर्टिफिकेट ऑफ TDS. या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात. तुमचं त्याचं टॅन, त्याचं नाव, त्याचं पॅन, तुमचं नाव, तुमचं पॅन, तुम्हाला किती अमाऊंट पे केली, कशासाठी पे केली आणि TDS किती होता. सो दिस इज अबाउट द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द पेयर. सो दिस इज अ सायकल. लक्षात ठेवण्यासाठी काय की फर्स्ट ही हॅज टू ऑब्टेन टॅन, मग देन ही हॅज टू मेक TDS केल्यानंतर ही हॅज टू डिपॉझिट द TDS, देन ही हॅज टू फाईल द रिटर्न. मग रिटर्न मध्ये या 4 गोष्टी घालायच्या, ते पेचं नेम, पॅन, नेचर ऑफ पेमेंट, अमाऊंट पेड, TDS अमाऊंट, and then he has to issue the TDS certificate. So these are the responsibilities. आता त्याच्याशीच रिलेटेड मग कॉन्सिक्वेन्सेस. आता एक एक हे बघत घ्यायचं, एक एक मुद्दा घ्यायचा आणि त्याचा कॉन्सिक्वेन्स बघायचा. सो नॉट ऑब्टेनिंग टॅन, तर त्याला पण पेनल्टी आहे, बरोबर. सो ती आता इथे लिहिलेली नाही, पण त्याला स्पेसिफिक बघायला लागेल मला पण. सो 10,000 किंवा काहीतरी स्पेसिफिक असणार आहे. सेकंडली, फॉर नॉन डिडक्शन और नॉन पेमेंट, म्हणजे समजा वेर TDS was required to be made, but it was not made. तर मग पेनल्टी इक्वल टू द TDS अमाऊंट. म्हणजे समजा एखादा ऍडव्होकेटला फी पेमेंट केलं 1,00,000 रुपये, 10,000 रुपये TDS कापायचा राहून गेला, तर आता काय होणार की 10,000 रुपये स्ट्रेट वे पेनल्टी लागणार. However, this penalty may be waived if the payer can prove that the payee had offered that income to tax. ठीक आहे, मी TDS कापला नाही त्याचा, पण मी त्याच्याकडनं लेटर घेतलं त्या ऍडव्होकेटकडनं, नंतर माझ्याकडनं राहून गेला आणि ऍडव्होकेटकडनं लेटर घेतलं की मी माझं इन्कम टॅक्स रिटर्न भरलेलं आहे आणि त्या रिटर्न मध्ये यांनी जे 1,00,000 रुपये मला दिलेले आहेत ते पण मी दाखवलेले आहे, असं मी त्याच्याकडनं लेटर घेतलं, तर माझी पेनल्टी वेव होऊ शकते. कारण TDSचा पर्पजच काय आहे की त्या माणसानं टॅक्स चुकू नये, ते इन्कम दडवू नये, लपवू नये. दॅट इज द पर्पज. ही शुड नॉट सप्रेस द इन्कम, ही शुड नॉट इव्हॅड द टॅक्स. So if I can prove that he has paid the tax, he has not evaded, he has not suppressed the income, then penalty can be waived. Then delayed payment of TDS. TDS कट केला पण मी तो 2 महिने उशिरा भरला, then interest is chargeable at 1.5% per month or part thereof. म्हणजे काय की जानेवारी TDS कट केला, 7 फेब्रुवारीला भरायला पाहिजे होता, तो 10 फेब्रुवारीला भरला, 3च दिवस लेट झाला, पण पूर्ण महिन्याचं 1.5% इंटरेस्ट त्याला लागेल. नॉन फायलिंग ऑफ रिटर्न किंवा लेट फायलिंग ऑफ रिटर्न, ETDS रिटर्न. सो लेट फी ऑफ ₹200 पर डे, बट अप टू मॅक्झिमम ऑफ TDS. म्हणजे काय की समजा एका महिन्यामध्ये मी
कट केलेला टीडीएस आहे 17,000 आणि त्याचं रिटर्न क्वार्टर संपल्यानंतर मी त्या पुढच्या मंथ एंड पर्यंत भरणं अपेक्षित आहे. म्हणजे एप्रिल टू जूनचं रिटर्न मी 31 जुलैला भरायला पाहिजे होतं. आता 31 जुलैला भरलं नाही, 1 वर्षभर मी ते रिटर्न भरलंच नाही आणि 1 वर्षानंतर भरलं तर मला लेट फी भरावी लागेल 200 पर डे. आता 365 दिवसांची 200 प्रमाणे कॅल्क्युलेटेड अमाऊंट झाली समजा 73,000. तर 73,000 ऑल टीडीएस अमाऊंट विच एव्हर इज हाय, विच एव्हर इज लेस. 17,000 रुपये ही कमी आहे, तर 17,000 रुपये मला भरायला लागेल. समजा मी 1 महिना लेट भरलो तर 200 × 30 म्हणजे 6,000 रुपये लेट फी भरायला. सो दिस इज वन punishment or penalty you can say. Non-issue of TDS सर्टिफिकेट, की मी टीडीएस सर्टिफिकेट इश्यू केलं नाही, टीडीएस कापला, भरला, रिटर्न भरलं, सगळं केलं, पण फॉर्म 16 और फॉर्म 16 जी काही टाइम लिमिट आहे त्याच्यामध्ये मी दिला नाही, तर 100 रुपीज पर डे अप टू मॅक्झिमम ऑफ टीडीएस अमाऊंट पर डे पर सर्टिफिकेट. म्हणजे समजा 40 कामगारांचा टीडीएस कट केलाय आणि त्यांना कुणाला सर्टिफिकेट दिलं नाही, तर 100 रुपये पर डे पर सर्टिफिकेट. म्हणजे समजा 1 आठवडा लेट दिलं तर 40 × 100 × 7 एवढं मला काय होणार आहे तिथं पेनल्टी लागेल. सो दिस इज कॉन्सिक्वेन्सेस फॉर डिफॉल्ट बाय पेयर. Then there is a concept of certificate of lower or near TDS under section 197. ही कन्सेप्ट काय आहे, तर एखादा रिसिपियंट आहे तर त्याचा पेयर जो आहे तो टीडीएस कापणार आहे, पण या रिसिपियंटचे इन्कमच समजा खूप कमी आहे, नील आहे, म्हणजे इन्कम हे बिलो टॅक्सेबल लिमिट आहे. एखादा जॉब वर्कर आहे छोटा किंवा एखादा सेंट्रिंग कॉन्ट्रॅक्टर आहे, तर त्या सेंट्रिंग कॉन्ट्रॅक्टरला वर्षभरामध्ये बाबा समजा 10 लाखाचं तो काम करतो आणि त्याचा खर्च बिर्च वजा जातं, त्याचं इन्कम जे आहे ते इन्कम 6-7 लाख रुपये होते आणि तिथनं बाकी त्याचे डिडक्शन्स एटीसीचे वगैरे जाऊन तो 5 लाखाच्या आत येतो आणि त्याला टॅक्सेस नील बसतो. आता या 10 लाखावरती त्याचा जो बिल्डर आहे तो 1% 10,000 रुपये टॅक्स कापणार, मग हा नंतर रिफंड घेणार. तर हे टाळण्यासाठी हा सेंट्रिंग कॉन्ट्रॅक्टर काय करू शकतो, इन्कम टॅक्स ऑफिसरकडे जाऊन एक सर्टिफिकेट घे की माझं इन्कम हे कमी आहे, टॅक्स लायबिलिटी नाही आहे, म्हणून त्या माझ्या पेयर जो आहे त्या पेयरला तुम्ही अलाउ करा नॉट टू मेक एनी टीडीएस ऑर टू मेक टीडीएस ऍट अ लोअर रेट. समजा ऑफिसरला वाटले की नाही याचं 0 टॅक्स येणार नाही, याचा टॅक्स 3,000 येणार आहे, तर ऑफिसर मे अलाउ द पेयर टू मेक टीडीएस ऍट से 5% इन्स्टेड ऑफ, सॉरी इथं 1,000 रुपये असल्यामुळे इथं 0.5% असं तो अलाउ करू शकतो. सो दिस इज अबाउट लोअर certificate for lower TDS or near TDS. So where the payee has very less income and no tax liability or very less tax liability, he can request the income tax officer to issue him a certificate for authorizing his payer to make TDS at a lower rate or nil rate. And then accordingly the officer will verify his claim, whether his income is really less, whether his liability is really less, and then he will issue him a certificate for lower or near TDS. Then he will give that certificate to his payer, and then based on that certificate the payer will make lower TDS or near TDS. Now let us see some TDS thresholds and some rates. जे important sections आहेत ते आपण बघूया. आता पेमेंट ऑफ सॅलरी, देर इज नो रेट. पेमेंट ऑफ सॅलरीला काय करायचं, त्याचं कॉम्प्युटेशन ऑफ इन्कम करायचं त्या एम्प्लॉईचं वर्षभराचं. सॅलरी समजा 10 लाख आहे, त्यातनं पीएफ कट झाला, त्याचे इन्व्हेस्टमेंट मायनस झाले, असं करून त्याचं सॅलरी वर्षाची समजा इन्कम, हाऊस प्रॉपर्टीचं इन्कम घेतलं. सो द एम्प्लॉई हॅज टू गिव्ह ऑल द डिटेल्स आणि मग त्याचा टॅक्स समजा वर्षाचा पेबल टॅक्स झाला 72,000. सो द एम्प्लॉयर हॅज टू मेक टीडीएस ऍट द रेट ऍट 6,000 रुपीज पर मंथ. सो त्याचं एम्प्लॉई सॅलरीच्या केसमध्ये ऍक्च्युअल कॅल्क्युलेशन करून मंथली बेसिसवरती टीडीएस कट करायचं आहे. द एम्प्लॉयर कॅन मेक ऍडजस्टमेंट ऑल्सो. समजा डिसेंबर पर्यंत टीडीएस कट गेला आणि नंतर लक्षात आलं की हे त्याचे डिडक्शन्स नाही आहेत किंवा त्याचा पगार आता वाढलाय, सो ही कॅन मेक ऍडजस्टमेंट्स. देन प्रीमॅच्युअर विड्रॉल फ्रॉम प्रॉव्हिडंट फंड बिफोर 5 years, तर त्याला थ्रेशोल्ड आहे 50,000. 50,000 पेक्षा जास्त जर पेमेंट असेल तर मग 10% टीडीएस करायचं. देन इंटरेस्ट अदर दॅन इंटरेस्ट ऑन, सॉरी पहिल्यांदा इंटरेस्ट ऑन सिक्युरिटीज बघा 193, तर ह्याच्यामध्ये डिबेंचर्सला 5,000चा थ्रेशोल्ड आहे आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे जे बॉन्ड्स आहेत टॅक्सेबल त्याला 10,000चा आहे आणि इंटरेस्ट साठी रेट आहे 10%. देन पेमेंट ऑफ इंटरेस्ट बाय, आता पुढचा जो पार्ट आहे तो
बँकेने जे सिनियर सिटीजनला इंटरेस्ट दिलेला आहे, सॉरी नॉन सिनियर सिटीजनला, सो त्याला थ्रेशोल्ड आहे, इथं हे जरासं चुकलंय, 40,000 नाहीये, तो थ्रेशोल्ड 5,000 आहे, 10% रेट आहे. आणि बँकेने जे सिनियर सिटीजनला जे दिलेलं आहे, इथं नॉन सिनियर हा शब्द चुकलाय. तर सिनियर सिटीजनला थ्रेशोल्ड रेट 10% आहे, पण थ्रेशोल्ड त्याला 40,000 आहे. देन पेमेंट टू कॉन्ट्रॅक्टर, तर याला कसं आहे की याला थ्रेशोल्ड इज 30,000 फॉर अ सिंगल बिल किंवा 1 लाख ड्युरिंग द इयर. म्हणजे समजा एक कॉन्ट्रॅक्टर आहे, मॅनपॉवर सप्लायर आहे, तर त्यानं 25,000चं बिल दिलं तर नो टीडीएस. पुढच्या महिन्यात आणि 25 दिलं, नो टीडीएस. पुढच्या महिन्यात आणि 25 दिलं, नो टीडीएस. पुढच्या महिन्यात आणि 25 दिलं, आता टोटल 1 लाख झालं, मग आता टीडीएस करावं लागणार आणि आता सगळ्या 1 लाखावरती करावं लागणार. किंवा समजा पहिल्याच महिन्यात 40,000चं दिलं तर सिंगल बिल इज एक्सिडिंग रुपीज 30,000. सो नाव ही हॅज टू मेक द टीडीएस. आता कॉन्ट्रॅक्टरच्या केसमध्ये जर कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो इंडिव्हिज्युअल किंवा एचयूएफ असेल तो 1% आणि एनी अदर पर्सन असेल तर 2%. बरोबर. देन पेमेंट टू ट्रान्सपोर्टर, तर त्याच्यासाठी जनरल कॉन्ट्रॅक्टरसाठी तो 1 लाखचा होता. पेमेंट टू ट्रान्सपोर्ट कॉन्ट्रॅक्टर जो आहे, सो त्याला 30,000 आणि 75,000चा क्रायटेरिया आहे. आणि ट्रान्सपोर्टर जर कंपनी असेल तर 2%. तर हे सगळं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे असं नाही, पण दिस इज फॉर रेफरन्स. आणि यातले महत्वाचे कोणते आहेत तर सॅलरी, कॉन्ट्रॅक्टर, इंटरेस्ट अदर दॅन इंटरेस्ट ऑन सिक्युरिटीज, प्रोफेशनल फीज, रेंट आणि कमिशन ब्रोकरेज. हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. इन्शुरन्स कमिशन 15,000 5%, कमिशन और ब्रोकरेज 15,000 and 5%, रेंट, आता लँड बिल्डिंग फर्निचर आणि फिटिंग असेल तर 10% आणि प्लांट अँड मशिनरीला 2%. थ्रेशोल्ड इज 2,40,000 इन एनी केस. प्रोफेशनल फीज म्हणजे सीएस, ऍडव्होकेट्स, बरोबर आहे, हे सगळे, किंवा इंजिनियर्स, हे सॅलरीड एम्प्लॉई, चार्टर्ड इंजिनियर आहे, सो प्रोफेशनल फीज किंवा सायंटिफिक टेस्टिंग, सो हे सगळे प्रोफेशनल फीज मध्ये आहेत. सो 30,000 and 10%. देन पेमेंट ऑफ इंटरेस्ट बाय बँक टू सिनियर सिटीजन, हा हे बरोबर आहे. आता हे मगाशी ते होतं ते नॉन सिनियर बरोबर होतं, ते 40,000 आणि 50,000 असा तो थ्रेशोल्ड आहे. नॉन सिनियरला हे नॉन सिनियरला 40,000 आणि 10% आणि सिनियरला 50,000 आणि 10%. आणि इंटरेस्ट अदर दॅन इंटरेस्ट ऑन सिक्युरिटीज नॉट कवर्ड बाय अबाव, म्हणजे बँक सोडून इतरांचं जे आहे त्याला मात्र 5,000 and 10%. म्हणजे यामध्ये कोण येईल तर जे बिझनेसमध्ये प्रायव्हेट डिपॉझिट घेतलेले असतात तिथं मात्र 50,000 40,000 नाही, बँकेसाठी 50,000 40,000 थ्रेशोल्ड, प्रायव्हेटसाठी 5,000चा थ्रेशोल्ड आणि 10% रेट. ओके, सो दिस वॉज अबाउट टीडीएस. नाव लेट अस मूव्ह टू युनिट नंबर 5. युनिट नंबर 4 मधला हा आपला पार्ट पूर्ण झाला. लेट अस मूव्ह टू युनिट नंबर 5. ओके, सो पीपीटी दिसते ना सगळ्यांना, चॅटमध्ये टाका किंवा अनम्यूट करून सांगा. होय, दिसते. ओके, सो आता युनिट 5 मध्ये, युनिट 5चं नाव आहे असेसमेंट. आता असेसमेंट म्हणजे काय हे पूर्वी आपण बघितलं. असेसमेंट इज अ प्रोसेस ऑफ डिटर्मिनेशन और कम्प्युटेशन ऑफ इन्कम अँड टॅक्स लायबिलिटी. बरोबर. Now this can be done by the officer or by the assessee himself. If he himself does it, it is called self-assessment. Officer does it is called office assessment by officer. आता असेसमेंट या टॉपिक मध्ये 6 सब टॉपिक दिलेत. आपण असेसीची डेफिनेशन मध्ये बघितलेलं, म्हणजे 3-4 पॉईंट बघितलेले की असेसी इन डिफॉल्ट म्हणजे पर्सन ज्याच्या इन्कमचे असेसमेंट करायचे, थोडक्यात इन्कम किंवा लॉसची. आता पर्सनच्या डेफिनेशन मध्ये आपण 7 टाईप बघितले. इंडिव्हिज्युअल, एचयूएफ, फर्म, कंपनी, एओपी और बीओआय, आर्टिफिशियल ज्युरिडिकल पर्सन. बरोबर आहे.
आता ह्या सगळ्यांचे असेसमेंट थोडक्यात इंडिव्हिज्युअल HUF, फर्म्स अँड AOP, कोऑपरेटिव्ह सोसायटीज, चॅरिटेबल ट्रस्ट आणि कंपनी असे 6 युनिट्स यामध्ये आहेत. आता याच्यावरचे क्वेश्चन्स जर बघितले तर असेसमेंट ऑफ इंडिव्हिज्युअल्सवर बऱ्याचदा आलाय प्रश्न, 5 वेळा आलाय. असेसमेंट ऑफ कंपनीवर 2दा आलाय, HUF वर 3दा आलाय आणि फर्म आणि AOP वर 1दा आलाय. आणि एक प्रश्न आलाय की व्हॉट इज मेंट बाय असेसमेंट अँड व्हॉट आर डिफरंट टाइप्स ऑफ असेसमेंट. आता टाइप्स ऑफ असेसमेंट हा जो भाग आहे हा आत्ताच्या सिलेबसमध्ये कुठं दिसत नाही, कारण आत्ताच्या सिलेबसमध्ये जर युनिट बघितले ते एवढेच आहेत की असेसमेंट ऑफ इंडिव्हिज्युअल, HUF, फर्म, AOP, कोऑपरेटिव्ह ट्रस्ट आणि कंपनी. पण टाइप्स ऑफ असेसमेंट हा भाग याच्यामध्ये कुठं आलेला नाहीये. पूर्वी एकदा प्रश्न आलाय, असेसमेंटची मिनिंग ज्या वेळेला आपण बघतो त्यामध्येच टाइप्स येतात खरं तर. पण तरी पण मी तो एक सेफर साईडला तो पण टॉपिक मी कव्हर केलेला आहे. ओके, सो नाव लेट अस स्टार्ट डिस्कसिंग व्हॉट इज मिनिंग ऑफ असेसमेंट. नाव अंडर सेक्शन 2, आय थिंक सबसेक्शन 7, आय एम नॉट शुअर, असेसमेंट इज डिफाइंड टू इन्क्लूड रिअसेसमेंट. डेफिनेशन कशी दिली आहे, असेसमेंट इन्क्लूड्स रिअसेसमेंट. असेसमेंट म्हणजे रिअसेसमेंट पण आली त्याच्यामध्ये, एवढंच दिले. पण व्हॉट इट ऍक्च्युअली मीन्स हे दिलेलं नाही. So in our words, we can say assessment in general means the process of determination of income and tax. Now, assessment happens in 2 ways under Income Tax Act. At first, the assessee makes the self-assessment. तो स्वतः assessment करतो. म्हणजे काय करतो? He himself computes his income. आपण बघितलं 5 heads मध्ये compute करतो, मग डिडक्शन्स घेतो, मग रेट लावतो, and then he calculates the liability. And he files the return. So this is called self-assessment. Under Income Tax Act, first is self-assessment, which the assessee himself does. And secondly, the assessment by the departmental officer. Now, the assessment by the departmental officer can be of various types. Now, generally, there are 4 types. Summary assessment, scrutiny assessment, base judgment assessment, and assessment of income escaping assessment. So these are types of assessment. The types of assessment हा प्रश्न विचारला तर हे लिहायचं की समरी, स्क्रुटिनी, बेस जजमेंट आणि असेसमेंट ऑफ इन्कम एस्केपिंग असेसमेंट. Now let us explain what are these types. First, summary assessment. So summary assessment म्हणजे काय? So under section 143(1), scrutiny is 143(3), base judgment is 144, and reopening or reassessment or income escaping assessment is 147. Summary assessment is most common. More than 90% cases are covered under summary. Summary means this assessment is done without calling the assessee, without taking any actual documents or records or proof. So this is summary. So department काय करतं? They will check your return. They will check the arithmetic calculations. They will check prima facie discrepancies, if any. If there are any inconsistencies or discrepancies, then those will be communicated. If there are no such discrepancies, the return is passed as it is. Prima facie discrepancies म्हणजे काय? For example, की एखाद्या सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टरने त्याचं रिटर्न भरलं आणि ते रिटर्न भरताना त्यानं त्याचं सेंटरिंग रिसिट्स दाखवलं 20 लाख रुपये. Whereas त्याच्या 26A मध्ये एका बिल्डरने त्याला पेमेंट केलेलं आहे 25 लाख रुपये आणि त्याच्यावर TDS कट केलाय 25,000 रुपये. Now, if 26A is showing 25 lakhs from one builder and he's showing his entire income as rupees 20 lakhs, then there is a prima facie inconsistency. की तू 5 लाख रुपये तर नक्कीच तू कमी दाखवलेस. सो देन ही विल बी सेंट अ कम्युनिकेशन. हे काय ह्याचं रिझन सांग मला. बट इफ एव्हरीथिंग इज मॅच्ड, म्हणजे अशा कुठल्या इन्कन्सिस्टन्सीज नसतील, ही एक इन्कन्सिस्टन्सी झाली 26A. सो अशा बऱ्याच असू शकतात ज्या प्रायमा फेसी इन्कम, आणि दिस इज ऑल डन बाय सिस्टम ओनली. So if return is consistent and arithmetically correct. आता अरिथमेटिकली हे कसं, हे सेक्शन मध्ये प्रोव्हिजन पूर्वीपासून आहे की टोटलिंग बरोबर आहे का, रेटचं कॅल्क्युलेशन बरोबर. आता ते प्रश्नच येत नाही, कारण आता ते सगळं ऑटोमॅटिकली होतं. पूर्वी हे मॅन्युअली व्हायचं, मग ते प्रोव्हिजन अजून आहे. सो नाव व्हॉट हॅपन्स की समरी असेसमेंट मध्ये मोस्ट ऑफ द रिटर्न्स आर क्लिअर्ड ॲज इट इज. व्हेरी फ्यू च्या केसमध्ये द कम्युनिकेशन इज सेंड बॅक बाय द डिपार्टमेंट. So when summary assessment is done, no separate assessment order is passed. The return filed is treated as the intimation of assessment, but sometimes the government sends the intimation separately also. तुमच्या ईमेलवर आलेले तुम्ही बघितले असतील. Now this assessment is to be completed within 9 months from the end of the financial year in which the ITR is filed.
For example, ITR of financial year 21-22 is filed in financial year 22-23 assessment year. आता तुम्ही समजा डिसेंबरमध्ये फाईल केलं तर 22-23 संपलं 31 मार्च 2023 तिथून पुढे 9 महिने म्हणजे 31 डिसेंबर 2023 पर्यंत ही समरी असेसमेंट कंप्लीट झाली पाहिजे. राईट. सो दिस इज अबाउट समरी असेसमेंट. Then scrutiny assessment 143.3. What is this? So department calls the assessee along with his records, documents, proofs of his incomes and his expenses. Income minus expense is net income. Net income is liable to tax. So you show us your vouchers, your bills, invoices, and you show that it is genuine and it is related to your business. आपण सगळ्या business conditions बघितल्या 37 and after checking this, if the officer is satisfied that this is correct, then he will pass it assessment order. If he is not satisfied, then he will give the assessee an opportunity of being heard. की माझ्या मते हा खर्च जो आहे हा जेन्युइन नाही आहे कारण हे बिल बोगस आहे. व्हॉट एव्हर बी द रिझन, ही विल टेल द रिझन अँड यू गिव्ह युअर रिप्लाय. And after hearing his reply, he will pass the assessment order. Now, notice is to be issued within 6 months from the end of the financial year in which the return is filed. हे सगळे नोटीस आणि असेसमेंटचे डेट्स लक्षात नाही राहिले तरी चालतील. मिनिंग लक्षात ठेवा. समरी असेसमेंट म्हणजे विदाउट कॉलिंग द असेसी, विदाउट व्हेरीफाईंग द रेकॉर्ड्स, इट इज डन. स्क्रुटिनी म्हणजे असेसी इज कॉल्ड, रेकॉर्ड्स आर व्हेरीफाईड, ऑर्डर इज पास, ऑपॉर्च्युनिटी ऑफ बिंग हर्ड इज गिवन. बेस्ट जजमेंट असेसमेंटची कन्सेप्ट काय आहे? The assessee doesn't file the return. The officer sends notice, doesn't reply. The officer has no option but to do the best judgment assessment. म्हणजे मग आता काय करणार तो की त्याच्या जजमेंटनुसार, आता जजमेंटनुसार म्हणजे आर्बिट्ररी नव्हे, मनातील मनमानी नव्हे, बट देअर शुड बी सम बेसिस. लाईक की प्रिव्हियस 5 इयर्स मध्ये त्याने किती इन्कम दाखवले किंवा त्याच्या 26 इयर्स मध्ये काय फिगर दिसत आहे किंवा त्याच्या बँकेनं त्याचं जे रिपोर्टिंग केले त्याच्यामध्ये काय फिगर दिसते किंवा जे काही मटेरियल अवेलेबल आहे, देअर शुड बी सम मटेरियल अवेलेबल अँड देअर शुड बी सम बेसिस. इट शुड नॉट बी आर्बिट्ररी. So on that basis, he can pass the base judgment assessment order. This can also be done in cases where special audit under section 142A was directed, but the assessee did not do. 142 काय आहे की असेसीला ऑफिसर सांगू शकतो की तुझं वेगळं ऑडिट करून घे बाबा, पण तो त्यानं केलंच नाही तर मग बेस जजमेंट असेसमेंट करावी लागेल आणि त्याला टाइम लिमिट 9 months फ्रॉम द एंड ऑफ द रिलेव्हंट असेसमेंट इयर. देन इन्कम एस्केपिंग असेसमेंट म्हणजे काय, थोडक्यात इन्कम दाखवलेलं नाही रिटर्न मध्ये किंवा असेसिंग ऑफिसरला असं वाटतं की दाखवले पण कमी दाखवले किंवा खर्च जास्त क्लेम केलाय, लॉस जास्त दाखवलाय. Then he will issue notice to the assessee and after hearing his reply, after giving him opportunity of being heard, then he will determine the income. हे दोन्ही केसेस मध्ये शक्य आहे की त्यानं रिटर्न भरलेलं पण त्यात असेसिंग ऑफिसर्स हॅज रिझन टू बिलीव्ह दॅट द इन्कम वॉज शोन लेस. त्यानं 10 लाख रुपये इन्कम दाखवलं पण असेसिंग ऑफिसरकडे एक असं इंटेलिजन्स आहे, त्याच्याकडे असे एक इन्फॉर्मेशन आहे की ह्याला अमुक या व्यक्तीनं 30 लाख रुपयाचं पेमेंट केलंय. So in that case, he will issue a notice and then income will be reassessed. आता ह्याला टाइम लिमिट काय आहे? इफ द अमाऊंट इन्कम इन्व्हॉल्ड इज 50 lakhs or more, तर मग 10 वर्ष फ्रॉम द एंड ऑफ असेसमेंट इयर त्याला टाइम आहे. पण छोट्या केसेसमध्ये 50 लाख पेक्षा इन्कम कमी असेल तर 3 वर्षापर्यंत त्याला नोटीस काढता येते. बरोबर. सो दिस इज इन्कम एस्केपिंग असेसमेंट 147. सो दिस वर टाइप्स ऑफ असेसमेंट. नाउ लेट अस मूव्ह टू असेसमेंट ऑफ इंडिव्हिज्युअल. आता असेसमेंट ऑफ इंडिव्हिज्युअल, असेसमेंट ऑफ HUF, असेसमेंट ऑफ फर्म, असेसमेंट ऑफ कंपनी हे काय? The process of assessment is generally same for everyone. You have to compute income under various heads. You have to take allowable deductions. Then you get taxable income. Then you calculate the tax at various rates. Then you deduct the TDS and advance tax and pay the net tax. So this is the process common to all. ही सगळ्यांना कॉमन. मग असेसमेंट ऑफ इंडिव्हिज्युअल वेगळं का, हे का आलंय? तर प्रत्येक टाईप मध्ये देर आर सम स्पेसिफिक कन्सिडरेशन ऍप्लिकेबल टू इच टाईप. लाईक फॉर एक्झाम्पल इंडिव्हिज्युअलच्या केसमध्ये डिडक्शन्स अंडर 80C to 80CCU आर अवेलेबल, इंडिव्हिज्युअल HUF ला अवेलेबल आहेत. दीज आर नॉट अवेलेबल टू फर्म. सो इंडिव्हिज्युअलच्या केसमध्ये तेच स्पेसिफिकली बघायचं.
किंवा पार्टनरशिप फॉर्मला सॅलरी टू पार्टनर्स इज अलाउड एज डिडक्शन. किंवा कंपनीच्या केसमध्ये मॅट ऍप्लिकेबल आहे. इतर लोकांच्या केसमध्ये अल्टरनेट टॅक्स जो आहे तो कमी आहे, आपण पुढे बघणार आहे. काही ठराविक केसेसमध्येच लागतो तो, काही ठराविक डिडक्शन घेते, पण कंपनीला मॅट कंपल्सरी आहे. सो जे प्रत्येकाचे जे स्पेशल फीचर्स आहेत त्याच्यावरती फोकस करणं असेसमेंटमध्ये. तर त्यामुळे समजा जर क्वेश्चन आला की एक्सप्लेन द असेसमेंट रिलेटिंग टू इंडिव्हिज्युअल, तर कुणाचाही क्वेश्चन आला, इंडिव्हिज्युअलचा येऊ दे, कंपनीचा येऊ दे, फर्मचा येऊ दे, तर त्या क्वेश्चनच्या स्ट्रक्चरमध्ये 2-3 पॉईंट कॉमन राहणार आहेत की कम्प्युटेशन ऑफ इन्कम अंडर व्हेरियस हेड्स, डिडक्शन्स, रेट्स आणि लायबिलिटी अँड त्यातनं डिडक्टिंग द टीडीएस अँड ऍडव्हान्स टॅक्स. आता यात सुद्धा प्रत्येकाचे थोडे थोडे व्हरायंट्स आहेत. प्रत्येकाचे डिडक्शन्स वेगळे आहेत, प्रत्येकाचे हेड्स ऑफ इन्कम वेगळे आहेत, रेट्स वेगळे आहेत. तर ह्या गोष्टी आणि जे काही स्पेशल कन्सिडरेशन्स आहेत ते. सो दिस इज अबाउट द असेसमेंट ऑफ ऑल. सो नाव लेट अस फोकस ऑन इंडिव्हिज्युअल्स. सो तर हे सगळं सिनॉप्सिस आहे. इंडिव्हिज्युअलच्या असेसमेंटमध्ये काय काय येतं त्याचं हे सिनॉप्सिस आहे. सो फर्स्टली कम्प्युटेशन ऑफ इन्कम अंडर व्हेरियस हेड्स, देन इन्कम फ्रॉम अदर एंटिटीज, म्हणजे इंडिव्हिज्युअलला शेअर इन प्रॉफिट मिळतो फर्म कडून, किंवा सॅलरी मिळते पार्टनरशिप कडून, किंवा एओपी मधून, किंवा एचयूएफ मधून, तर त्याची ट्रीटमेंट काय आहे ते आपण बघूया. देन डिडक्शन्स अंडर चॅप्टर 6A, 80C टू 80CCU ची डिडक्शन जी आहेत ती फक्त इंडिव्हिज्युअल आणि एचयूएफ ला मिळतात. 80D ची मिळतील, बाकीची पण मिळतील, बिझनेस स्पेसिफिक डिडक्शन्स पण मिळतील. देन क्लबिंग ऑफ इन्कम इज ऍप्लिकेबल टू इंडिव्हिज्युअल्स, एचयूएफ अँड एओपी. देन कन्सिडरेशन ऑफ रेसिडेन्शियल स्टेटस फॉर टॅक्स लायबिलिटी, कारण इंडिव्हिज्युअलच्या केसमध्ये एक वेगळं स्टेटस आहे, नॉट ऑर्डिनरी रेसिडेंट, की जे बाकीच्या केसमध्ये नाहीये, इंडिव्हिज्युअल आणि एचयूएफ ला आहे फक्त. स्लॅब अँड टॅक्स रेट्स, दीज आर अगेन ऍप्लिकेबल ओनली टू इंडिव्हिज्युअल्स, एचयूएफ अँड सम स्पेसिफाईड एओपीज. कंपनीला, फर्मला स्लॅब नसते, त्यांना डायरेक्टली पहिल्या रुपयापासून टॅक्स आहे. देन सेक्शन 115 BSC, अल्टरनेट टॅक्स रिजिम. अल्टरनेट टॅक्स रिजिम म्हणजे काय, पुढे बघू आपण, की रेग्युलर टॅक्सचे रेट हायर आहेत, ते न भरता कमी रेट न भरता, सगळ्यांना माहिती असेल. टीडीएस अँड ऍडव्हान्स टॅक्स विल बी डिडक्टेड. अँड अल्टरनेट मिनिमम टॅक्स, ते पण बघू. सो दिस इज अबाउट असेसमेंट ऑफ इंडिव्हिज्युअल. सो फर्स्टली वी हॅव टू कॅल्क्युलेट इन्कम अंडर व्हेरियस हेड्स. तो हे एक्झाम मध्ये हेच लिहायचं. ह्याच्यामध्ये काय, तर सॅलरी. सो इट इज अर्नड ओनली बाय इंडिव्हिज्युअल्स. एचयूएफ सॅलरी कमवू शकत नाही, फर्म कमवू शकत नाही, कोणीच नाही. Perquisites, allowances are added, exemptions like HRA are claimed, standard deduction is taken, professional tax deduction is taken. Then house property income generally सेल्फ ऑक्युपाइड ला नील, बाकीच्या केसमध्ये जे काही असेल ते अॅन्युअल व्हॅल्यू. ऑफन देर इज लॉस अंडर दिस हेड. बरेचसे जे सॅलरीड एम्प्लॉईज असतील, इंडिव्हिज्युअल्स असतील किंवा बिझनेसमन, तर त्यांचं हाऊसिंग लोन असतं आणि लॉस असतो. देन बिझनेस इन्कम, नॉर्मल बिझनेस इन्कम कॅल्क्युलेशन इज टू बी डन, प्लस इंडिव्हिज्युअल्स, एचयूएफ आणि पार्टनरशिप फर्मला प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशन आहे. 44AD मध्ये तुमचं जर ग्रॉस रिसिट्स या 2 crores पेक्षा कमी असतील तर तुम्ही स्ट्रेट वे 6%, म्हणजे जर बँकिंग चॅनल असेल तर, कॅश असेल तर 8%, तुम्ही तुमच्या रिसिटच्या 6% किंवा 8% दाखवलं तर तुम्हाला रेकॉर्ड कुठली सबमिट करावे लागत नाही. सो दिस इज अवेलेबल टू इंडिव्हिज्युअल्स. देन कॅपिटल गेन लाईक फ्लॅट, प्लॉट, ज्वेलरी, सिक्युरिटीज, अदर इन्कम इज देअर. सो हे व्हेरियस हेड्स मध्ये कम्प्युट करायचं. नाव इन्कम फ्रॉम अदर एंटिटीज. नाव आता याच्यामध्ये कुठून येतं, तर शेअर ऑफ इन्कम रिसिव्ड फ्रॉम एचयूएफ, एओपी और बीओआय इज एक्झम्प्ट. कारण तिथं ती एचयूएफ किंवा एओपी किंवा फर्म टॅक्स भरणार आहे. प्रॉफिट, एखाद्या फर्मला 40 लाख प्रॉफिट झाला, ती फर्म विल पे 13 lakhs रुपीज टॅक्स, आणि उरलेले 27,000 पार्टनर्स मध्ये डिस्ट्रीब्यूट केला प्रॉफिट. सो 9 लाख एका पार्टनरला मिळाले, 3 पार्टनर असतील तर, सो दॅट पार्टनर डझंट हॅव टू पे टॅक्स ऑन दोज 9 lakhs. दॅट इज नॉट इन्कम इज इन हिज हँड्स. But salary and interest received from firm is taxable, and it is taxable under the head business. Profit is not taxable. का? कारण प्रॉफिट वरती फर्मने टॅक्स भरला, पण सॅलरी वरती फर्म टॅक्स भरत नाही. कारण का, 40 लाख रुपये फर्मचा प्रॉफिट जो आला तो सॅलरी पेमेंट केल्यानंतर आला. पार्टनरला सॅलरी, समजा बिफोर सॅलरी 60 लाख रुपये होता प्रॉफिट, 20 लाख रुपये पार्टनरला सॅलरी दिली आणि मग 40 लाख आला, तर 20 लाख रुपये वजावट किंवा डिडक्शन मिळालं फर्म. सो त्यामुळं फर्मला डिडक्शन मिळाल्यामुळं ती अमाऊंट पार्टनरच्या हातामध्ये टॅक्सेबल होईल. सो सॅलरी अँड इंटरेस्ट रिसिव्ड फ्रॉम फर्म इज टॅक्सेबल, बट इट इज टॅक्सेबल ओनली टू द एक्सटेंट इट इज अलाउड एज डिडक्शन टू द फर्म. म्हणजे काय, पुढे फर्मच्या टॅक्सेशन मध्ये आपण बघणार आहे की फर्मने 20 लाख रुपये सॅलरी दिली म्हणून सगळी 20 लाख रुपये डिडक्शन मिळणार नाही, त्याला लिमिट आहे.
तर समजा ते 20 लाखातले 15 लाखच फर्मला डिडक्शन मिळाले आणि 5 लाख रुपये डिडक्शन नाही दिलं, 5 लाख रुपये फर्मच्या इन्कम मध्ये ऍड केले, त्यावर फर्मला टॅक्स भरायला लावला, तर पार्टनरच्या हातात फक्त 15 लाखच टॅक्सेबल होतील. जरी 20 लाख मिळाले असले तरी ओनली टू द एक्सटेंड इट इज अलाउड टू द फर्म, इट विल बी टॅक्सेबल इन द हँड्स ऑफ द पार्टनर. देन डिव्हिडंड्स रिसिव्ह फ्रॉम कंपनी इज टॅक्सेबल. तर इन्कम फ्रॉम अदर एंटिटीज मध्ये काय काय आलं, 3-4 गोष्टी येतील. एक म्हणजे पहिलं म्हणजे की शेअर ऑफ प्रॉफिट फ्रॉम फर्म HY फॉर AOP, हा एक्झम्प्ट आहे. देन सॅलरी और इंटरेस्ट फ्रॉम फर्म, हे टॅक्सेबल आहे अंडर बिझनेस इन्कम, बट ओनली टू द एक्सटेंट इट इज अलाउड एज डिडक्शन टू द फर्म. आणि चौथा भाग आहे की कंपनीकडनं आलेलं डिव्हिडंड दॅट इज फुल्ली टॅक्सेबल. देन डिडक्शन्स अंडर चॅप्टर 6A आर गिवन, लाईक ATC, 80CCU, ATD, ATTTA म्हणजे इंटरेस्ट, ATTTB, इंटरेस्ट ऑन FD, सेव्हिंग. सो हे फक्त इंडिव्हिज्युअललाच मिळतात. तर हा पॉईंट आपण लिहायचा, असेसमेंट ऑफ इंडिव्हिज्युअल. देन क्लबिंग ऑफ इन्कम इज ऍप्लिकेबल इन केस ऑफ इंडिव्हिज्युअल, परवा आपण बघितलं. कुठले? तर मायनर्स इन्कम, चिल्ड्रन्स इन्कम इज ऍडेड इन द पेरेंट्स इन्कम. देन इन्कम ऑफ स्पाउस और मायनर चिल्ड्रन इन केस ऑफ असेट्स ट्रान्सफर्ड विदाउट ॲडिक्वेट कन्सिडरेशन. म्हणजे मी माझं घर ट्रान्सफर केलं पैसे न घेता बायकोला, सो माझ्या इन्कम मध्ये ऍड होणार. मी FD किंवा म्युच्युअल फंड ट्रान्सफर केले वाईफच्या नावावर, किंवा वाईफनं माझ्या नावावर केली, तर तिच्या इन्कम मध्ये ऍड होणार आहे ते. सो क्लबिंग ऑफ इन्कम इज ऍप्लिकेबल. देन कन्सिडरेशन ऑफ प्रेसिडेन्शियल स्टेटस फॉर टॅक्स लायबिलिटी, हे आपण सुरुवातीला युनिट 2 मध्ये बघितलेलं, बरोबर, की इन्कम्स इन इंडिया सगळ्यांच्या हातामध्ये टॅक्सेबल, अॅक्युअर अराइज इन इंडिया, डीम टू अॅक्युअर अराइज इन इंडिया सगळ्यांच्या हातात टॅक्सेबल, रिसिव्ड इन इंडिया सगळ्यांच्या हातात टॅक्सेबल, आणि अॅक्रुइंग आउटसाइड इंडिया किंवा डीम टू अॅक्रू ऑर अराइज आउटसाइड, ते तो नाही आहे फक्त, अॅक्रुइंग आउटसाइड इंडिया जे आहे त्यात 2 भाग केले, की फ्रॉम बिझनेस कंट्रोल्ड इन कंट्रोल फ्रॉम इंडिया असेल तर काय, आणि अदर असेल तर काय. बिझनेस कंट्रोल फ्रॉम इंडिया जर असेल तर रेसिडेंट आणि नॉट ऑर्डिनरी रेसिडेंटच्या केसमध्ये टॅक्सेबल आहे, आणि अदर इन्कम फक्त रेसिडेंटच्या केसमध्ये टॅक्सेबल आहे. तर हा 5वा पॉईंट लक्षात नाही राहिला तरी चालेल, पहिले 3 तुम्ही लिहिले तरी बास आहे. आता स्लॅब रेट्स, दिस इज नाव युनिक टू इंडिव्हिज्युअल्स, की बाकीच्या म्हणजे इंडिव्हिज्युअल्स HUF आणि काही AOPs ना फक्त स्लॅब रेट मिळतात. बाकी सगळ्यांना पहिल्या रुपयापासून टॅक्स आहे, कंपनीला, फर्मला, कोऑपरेटिव्ह सोसायटीला. स्लॅब्स काय आहे? सो देर आर 2 वेज, ओल्ड रिजिम अँड न्यू रिजिम. न्यू रिजिम इज सेक्शन 115 BSE. ओल्ड रिजिम नुसार रेट कसे आहेत? आता हे जे रेट्स आपण बघतोय हे असेसमेंट इयर 22-23 चे बघतोय, आणि असेसमेंट इयर 23-24 ला पण सेमच आहे. म्हणजे आपल्या परीक्षेला, आता आपल्या परीक्षेला हे मी जसं म्हटलं की AY आणि हे एवढं मॅटर करत नाही, त्यामुळे हे रेट्स तुम्ही लिहिले तरी चालेल, यात काही बदल नाहीच आहे एनिवे. सो पहिल्या 2.5 लाख पर्यंत नील, 2,50,000 to 5 lakhs ला 5%, 5 लाख ते 10 लाखाला 20%, म्हणजे 5 लाखाच्या वरती जे आहे त्याला 20%, अबाउट 10 lakhs इट इज 30%. रिबेट अंडर सेक्शन 87 इज अवेलेबल इफ इन्कम इज लेस दॅन ₹5 lakhs. 5 लाखापर्यंतच्या इन्कमवर टॅक्स नाही आहे हे खरं आहे, पण स्लॅब ही 2.5 लाखाचीच आहे, पण एक रिबेट दिलेला आहे 87A खाली, की तुमचं 5 लाखाच्या आत जर इन्कम असेल तर तुम्हाला जो काही टॅक्स आहे तो सगळा रिबेट म्हणून माफ होतो. पण तुमचं इन्कम जर 6 लाख झालं किंवा 5.5 लाख झालं किंवा 5,01,000 जरी झालं तरी तो रिबेट तुम्हाला मिळणार नाहीये. तुम्हाला जो काय असेल तो कॅल्क्युलेशन करून टॅक्स भरावा लागेल. आता सरचार्ज पण ऍप्लिकेबल आहे. सरचार्ज कसा आहे? तर इन्कम वाईज आहे तो. 50 लाख ते 1 करोडला 10%, 1 to 2 CR ला 15, 25 अँड 37%. हा सरचार्ज कशावर आहे? इन्कम टॅक्सवर आहे. इन्कम टॅक्सच्या 10%, जो काही इन्कम टॅक्स येईल त्याच्या 10%, 15%, आणि असं करून जो काही टोटल येईल त्याच्यावरती 4% हेल्थ सेस द्यायचं आहे. आता न्यू रिजिम, आता न्यू रिजिम काय आहे? पहिल्यांदा न्यू रिजिम काय आहे ते बघू. लेट अस सी. सो न्यू रिजिम सेक्शन 115 BSE ऑफर्स लोअर टॅक्स रेट्स, बरोबर आहे. ह्याचे जे हायर टॅक्स रेट्स आहेत 5 लाखापर्यंत 5% तो दोन्हीकडे कॉमन आहे, पण 5 ते 10 लाखावर डायरेक्टली 20% आणि 10 लाखावर डायरेक्टली 30%. तर BSE 115 BSE काय करतो? सो इट इज प्रोव्हाइडिंग लोअर टॅक्स रेट्स, बट कंडिशन इज दॅट यू कॅनॉट क्लेम एनी डिडक्शन्स. म्हणजे सॅलरीचं स्टँडर्ड डिडक्शन नाही, PTचं रिडक्शन नाही, हाऊस प्रॉपर्टी इंटरेस्ट रिडक्शन नाही, काही स्पेसिफाईड एक्झम्पन्स घ्यायचे नाहीत, ATCची डिडक्शन्स घ्यायची नाहीत. सो ह्या कंडिशन्सच्या बेसिसवरती तुम्हाला लोअर रेट्स दिलेले आहेत. सो यू हॅव टू कॅल्क्युलेट बोथ वेज, अँड व्हॉट एव्हर इज बेनिफिशियल यू हॅव टू सिलेक्ट.
कंडिशन काय आहे परत, वन मोर कंडिशन, की ऑप्शन एक्झरसाइज वन्स. तुम्ही जर बिझनेस इन्कम अर्नर असाल तर ऑप्शन एक्झरसाइज वन्स, बीएससी जर एक्झरसाइज केला तर तो चेंज करता येत नाही. तुम्ही जर फक्त बिझनेस इन्कम नसेल तुमचं तर एव्हरी इयर यू कॅन चेंज द ऑप्शन. सो व्हॉट आर द रेट्स? सो 2.5 लाखाच्या स्लॅबनुसार रेट वाढवत नाही त्यांनी. पहिली जे 2.5 ते 5 लाखाला 5%, 7.5 पर्यंत 10%, 10 लाखापर्यंत 15%, 12.5 लाखापर्यंत 20%, 15 लाखापर्यंत 25%, आणि 15च्या पुढे गेले की 30%. सो दिस इज न्यू स्कीम. सो हे इंडिव्हिज्युअलच्या असेसमेंटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी लिहायच्या आहेत आपल्याला. देन ही हॅज टू शो हिज टीडीएस. त्याला ज्यांनी पेमेंट केलंय त्या लोकांनी जो टीडीएस कट केलाय दॅट ही हॅज टू क्लेम इन हिज रिटर्न. He has to show that income also as per 26S. Then, if his tax liability for the year after TDS is likely to be more than 10,000, then he has to pay advance tax. म्हणजे आता 22-23च्या सुरुवातीला मी अंदाज करायचा की माझा वर्षाचा टॅक्स किती येईल बाबा, असं 1 लाख येणार आहे. तर तुम्हाला टीडीएस होणार आहे किती, 80,000. तो 20,000 मला नेट भरावं लागेल, विच इज मोर दॅन 10,000. तर मग मी टप्प्याटप्प्याने 3-3 महिन्याला तो 20,000 रुपये ऍडव्हान्स टॅक्स म्हणून भरायचा आहे. Now, senior citizens who are not having business income, they need not pay advance tax. त्यांचं समजा फक्त घर भाडे येते किंवा इंटरेस्ट येते एफडीवरचं, तर नो नीड टू पे advance tax. But if they are engaged in business, then they have to pay advance tax. Now, who is senior citizen? So anyone who is more than 60 years old in the previous year, he is senior. More than 80 years, he is super senior. आता अल्टरनेट मिनिमम टॅक्स. आता हे लिहा किंवा लिहू नका, हे जस्ट कन्सेप्ट माहित असेल म्हणून इथे लिहिलंय. अल्टरनेट मिनिमम टॅक्स म्हणजे कन्सेप्ट काय? सो इफ अन असेसी क्लेम्स स्पेसिफिक डिडक्शन्स, बिझनेस डिडक्शन्स आहेत, 80H to 80RRB, 35AD रिसर्च रिलेटेड आहे, आणि 10AA, तर ह्यातले डिडक्शन किंवा एक्झम्पशन जर असेसी घेत असेल, आणि इंडिव्हिज्युअल किंवा एचयूएफच्या केसमध्ये त्याचं इन्कम जर 20 लाखापेक्षा जास्त असेल, दोन्ही कंडिशन जर तो फुलफिल करत असेल, तर त्यानं एएमटी भरायचं, अल्टरनेट मिनिमम टॅक्स. एएमटी म्हणजे काय? एएमटीची कन्सेप्ट काय आहे की समजा तुमचं नॉर्मली तुमचं इन्कम समजा झालं असतं 50 लाख, पण ही डिडक्शन्स घेतल्यामुळे तुमचं इन्कम झालंय 10 लाख, आणि त्या 10 लाखावरती मग तुमचा टॅक्स पेबल जो काय असेल तो समजा 1 लाख रुपये आलाय किंवा 2 लाख रुपये आलाय. आता एएमटीची कन्सेप्ट काय सांगते की ही डिडक्शन्स न घेता तुमचं 18.5% किती येतं काढा, फ्लॅट. डिडक्शन्स न घेता 50 लाखावर 18.5% किती येते ते बघा, आणि डिडक्शन घेतल्यानंतर ऍक्च्युअल काय आले ते बघा, आणि या दोन्हीतलं जे काही जास्त असेल ते तुम्ही पे करा एएमटी म्हणून. सो दिस इज अबाउट एएमटी. सो हे मिनिंग आहे त्याचं. तर एएमटी कधी लागू होतो इंडिव्हिज्युअलला, तर 2 कंडिशन सॅटिस्फाय झाल्या तर, की एक म्हणजे त्याचं ही हॅज क्लेम डिडक्शन्स अंडर 80H to 80RRB और 35AD और 10A, and his total income is more than 20 lakhs. Total income म्हणजे adjusted total income, that is total income minus these deductions. सो हे लक्षात राहिलं तर लिहा. नसेल तर तुम्ही व्हेग मध्ये पण लिहू शकता की अल्टरनेट मिनिमम टॅक्स इज ऑल्सो ऍप्लिकेबल इन स्पेसिफाईड केसेस. काय करायचं, जर समजा हे सगळे डिटेल्स कॉम्प्लिकेटेड आठवले नाहीत आपल्याला, तर आपण एवढंच लिहू शकतो, अल्टरनेट मिनिमम टॅक्स इज ऍप्लिकेबल टू इंडिव्हिज्युअल्स ओनली इन स्पेसिफाईड केसेस और ओनली स्पेसिफाईड कंडिशन्स आर सॅटिस्फाईड. त्या कंडिशन्स काय आहेत ते तुमच्या लक्षात राहत नाही, पण एएमटी आहे आणि कंडिशन फुलफिल झाल्यावर आहे एवढं तरी मला माहिती आहे, हे तरी तुम्ही एक्झाम मध्ये लिहू शकता. सो दिस इज हाऊ यू कॅन राईट दॅट. सिम्प्लिफिकेशन केलं. ज्यांना शक्य आहे त्यांनी लिहा, ज्यांना शक्य नाही त्यांनी अशा पद्धतीने. लेट अस कम टू असेसमेंट ऑफ एचयूएफ युनिट 2. We will go on for 10-15 minutes more. Assessment of HUF. So first meaning of HUF we know, Hindu undivided family. हिंदू लॉ मध्ये आपण बघितलंय. सो इन्कम टॅक्स मध्ये डेफिनेशन नाही आहे, बट ऍज पर हिंदू लॉ इट इज अ हिंदू फॅमिली हॅव्हिंग अ कॉमन अँसेस्टर. एक व्यक्ती आहे की ज्याची पुढे फॅमिली आहे आणि हिज लिनियर डिसेंडंट्स, त्याचे मुलं आहेत, त्याचे नातू आहेत. सो हे आले एचयूएफ मध्ये. कोण आलं? कॉमन अँसेस्टर अँड हिज लिनियर डिसेंडंट्स, म्हणजे मुलं, नातू, पणतू हे सगळे आले. अँड देअर वाईव्स, म्हणजे त्या व्यक्तीची स्वतःची वाईफ आली, मुलाची वाईफ आली, नातवांची वाईफ झाल्या, म्हणजे त्या फॅमिलीचा पार्ट आहे. अँड अनमॅरिड डॉटर्स, ज्यांची लग्न झालेली नाहीत अजून, ज्या घरी आहेत त्या आल्या. तर दिस इज एचयूएफ. एचयूएफ इज ट्रीटेड एज अ सेपरेट एंटिटी अंडर डेफिनेशन ऑफ पर्सन. इन्कम टॅक्स पर्पज साठी त्याचं टॅक्सेशन हे वेगळं केलं.
HUF enjoys most of the benefits available to individual like 80C to 80 CCU deductions, 80D deductions. Then HUF presupposes that there is some property for business of the HUF. Ancestral property. बरोबर आहे. The property should be ancestral. सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी जर असेल तर त्याचा HUF शी संबंधच नाहीये, कारण ती त्याची सेल्फ अक्वायर्ड असून त्याचे अधिकार त्याला आहेत. वी हॅव लर्न इन हिंदू लॉ. Jain Sikh families are also included in HUF, right? So this is about meaning of HUF. सेकंडली असेसमेंट. आता यामध्ये परत हे सगळे पार्ट्स कॉमन आले. कम्प्युटेशन अंडर व्हेरियस हेड्स, त्यानंतर TDS, इन्कम ऍडव्हान्स टॅक्स, सेक्शन 115 BSC हा इंडिव्हिज्युअल प्रमाणाचा आहे. सो लेट अस डिस्कस कम्प्युटेशन अंडर व्हेरियस हेड्स. तर ह्याच्यामध्ये बाकीचे सगळं सेम आहे, पण सॅलरी मात्र नॉट अवेलेबल टू HUF. इन्कम फ्रॉम अदर एंटिटीज. आता HUF ला अदर एंटिटीज मधून काय मिळेल, तर सॅलरी किंवा रेम्युनरेशन तर मिळणार नाही, कारण HUF काय कुठं काम करू शकत नाही. पण शेअर ऑफ इन्कम रिसिव्ड फ्रॉम फर्म और AOP इज एक्झाम्प्ट फ्रॉम टॅक्स. फर्म एखाद्या पार्टनरशिप मध्ये समजा HUF ही पार्टनर आहे, तर तिथून जो काही प्रॉफिट मिळेल दॅट इज एक्झाम्प्ट, कारण फर्म हॅज पेड द टॅक्स. किंवा AOP मधनं शेअर ऑफ प्रॉफिट मिळाला दॅट इज ऑल्सो एक्झाम्प्ट. देन इंटरेस्ट फ्रॉम फर्म इज टॅक्स्ड अंडर द हेड बिझनेस इन्कम. पार्टनरशिप फर्म मध्ये कॅपिटल आहे, त्याच्यावरती इंटरेस्ट मिळाला दॅट इज टॅक्सेबल. Again, to the extent it is allowed as deduction to the firm. Dividend from companies is taxable. So income from other entities. So ही एक स्लाइड. त्यानंतर डिडक्शन्स अंडर चॅप्टर 6A are allowed. 80C to 80CCU, 80D, 80TTA, TTB, सॉरी 80TTA आणि TTB नाही मिळणार. ते मी नंतर स्लाइड चेंज करेन, पण 80C, 80D मिळतील. क्लबिंग ऑफ इन्कम HUF ला लागू आहे. जसं इंडिव्हिज्युअलच्या केसमध्ये कधी लागू होतं, तो 2 केसमध्ये लागू होतं. इंडिव्हिज्युअलच्या केसमध्ये की मायनरचं एक होतं आणि असेट्स ट्रान्सफर फॉर अदर दॅन ऍडिक्वेट कन्सिडरेशन, आणि इतर पण आहेत. हे जे 2 आहेत हे इंडिव्हिज्युअलला पण लागू आहेत. पण HUF ला ते पहिले 2चा संबंध नाही, हे 2 लागू होतील. कुठले? ट्रान्सफर ऑफ इन्कम विदाउट ट्रान्सफर ऑफ द असेट. म्हणजे HUFचं समजा इंटरेस्ट मिळतं FD वरचं, तर ते FD HUF म्हणून स्वतःच्या नावानं ठेवली आहे, पण त्याच्यावरचं इंटरेस्ट दुसऱ्या व्यक्तीच्या नावानं ट्रान्सफर केले, तर ते HUFच्या इन्कम मध्ये क्लब. किंवा रिवोकेबल ट्रान्सफर ऑफ असेट, म्हणजे HUF ना स्वतःची FD आहे किंवा स्वतःचं एखादं समजा काहीतरी मशिनरी आहे, प्रॉपर्टी आहे, ती एक मिस्टर एक्सला ट्रान्सफर केली आहे, पण कशी रिवोकेबल, की आम्ही कोणत्याही क्षणी ट्रान्सफर परत घेऊ शकतो या बेसिसवर, आणि तो त्याला इन्कम, मग त्या केसमध्ये ते इन्कम सुद्धा HUFच्या हातात टॅक्सेबल. सो रिवोकेबल ट्रान्सफर. देन रेसिडेन्शियल स्टेटस आणि टॅक्स इन्सिडन्स. इंडिव्हिज्युअल आणि HUFचा सेम आहे, रेसिडेंट आणि नॉट ऑर्डिनरी रेसिडेंट आणि नॉन रेसिडेंट. स्लॅब्स. दिस इज अगेन द सेम ऍज फॉर इंडिव्हिज्युअल. HUFच्या केसमध्ये सेम आहे. म्हणजे हे स्लाइड परत रिपीट का केले, कारण ते HUFचा प्रश्न वेगळा आपल्याला लिहिता यावा म्हणून मी स्लाइड्स रिपीट केले, पण जे इंडिव्हिज्युअल मध्ये बघितले तेच आहे. 115 BSC HUF ला पण अवेलेबल आहे. ही सेम स्लाइड आहे, बरोबर. देन TDS आणि ऍडव्हान्स टॅक्स अगेन सेम. आता सर्टन स्पेसिफिक इन्कम्स. आता हे 2-3 काही स्पेसिफिक पॉइंट्स HUFचे आहेत ते आपण बघू. सॅलरी पेड टू कर्ता और मेंबर ऑफ HUF इज अलाउड इफ इट इज नॉट एक्सेसिव्ह, इफ इट इज एक्सपिडियंट फॉर बिझनेस. म्हणजे काय, समजा HUFचे कापड दुकान आहे आणि त्या कापड दुकानात भरपूर धंदा होतोय आणि कर्ता तिथं बसून काम करतोय, तर म्हणून त्या कर्त्याला किंवा इव्हन कुठल्याही फॅमिली मेंबर पगार दिलाय, बरोबर, तर तो पगार बिझनेस डिडक्शन म्हणून मिळू शकतो, पण दॅट शुड बी रिझनेबल. म्हणजे एक माणूस जो आहे तर तो सेल्समन म्हणून बाहेर सेल्समनला मार्केटमध्ये जेवढा पगार आहे तेवढा तुम्ही देत असाल तर दॅट विल बी अलाउड. एक्सपिडियंट असेल, एक्सेसिव्ह नसेल तर दॅट विल बी अवेलेबल. देन इफ अ मेंबर ब्रिंग्स अ सेल्फ एक्वायर्ड प्रॉपर्टी इन हिज HUF, देन दॅट विल नॉट बी कन्सिडर्ड एज HUF. म्हणजे समजा एक HUF आहे, समजा आजोबा आहेत, त्यांची HUF आहे, त्यांना 3 मुलं आहेत, 4 नातू आहेत, ते आजोबांची जी अँसेस्ट्रल प्रॉपर्टीतनं हे कापड दुकान समजा चाललेलं आहे. आता यातल्या एका मुलानं समजा तो जॉब केला काही काळ त्यानं, आणि जॉब करून त्याला मिळालेले पैसे जे होते ते 10 लाख रुपये त्यानं धंद्यामध्ये आणले. आता ह्या 10 लाख रुपयेवरती जे काही इन्कम येणार आहे ते HUFचं इन्कम म्हणून ट्रीट होणार नाहीये. जे HUFचं जे ओरिजिनल स्वतःचं अँसेस्ट्रल प्रॉपर्टी किंवा त्यातनं प्रॉफिट झालेले जे रिइन्व्हेस्ट केले तेवढंच फक्त HUF इन्कम होणार आहे. हे 10 लाख रुपये हे त्या माणसाच्या हातातच जाणार आहे, त्या मुलाच्या. देन पर्सनल इन्कम ऑफ मेंबर्स इज नॉट द इन्कम ऑफ HUF, नॅचरली. Then income arising from Stridhan is also not income of the HUF.
स्त्रीधन आपण बघितलंय, तर ते एक लग्न होऊन एक सून आली, तर ते तिच्यासोबत काही एफडी झाल्या, म्युच्युअल फंड्स आले, तर त्याचं इन्कम जे आहे ते एचयूएफचं असणार नाही. सो दीज आर सम स्पेशल. नाउ नेक्स्ट इम्पॉर्टंट स्पेसिफिक पॉइंट रिलेटिंग टू एचयूएफ, पार्टिशन ऑफ एचयूएफ. पार्टिशन ऑफ एचयूएफ म्हणजे काय, की अँसेस्ट्रल प्रॉपर्टी होती, तिचे डिव्हिजन झालं, दॅट इज पार्टिशन. पार्टिशन कॅन बी फुल ऑर पार्शल. फुल पार्टिशन म्हणजे पूर्ण प्रॉपर्टी डिवाइड झाली सगळ्या मेंबर्समध्ये. इन दॅट केस एचयूएफ विल सीज टू कंटिन्यू. एचयूएफ बंदच झाली, आता त्याचं इन्कम टॅक्सेशन होणार नाही. आणि पार्शल पार्टिशन झालं म्हणजे काही प्रॉपर्टी काही मेंबर्स घेऊन बाहेर पडले, स्टील द एचयूएफ कंटिन्यूज. आता टेक्निकली ती एचयूएफ का म्हणायचं, कारण दोन लोक तर गेले बाहेर, बट अंडर इन्कम टॅक्स द एचयूएफ विल स्टील कंटिन्यू, रिमेनिंग पीपल विल कंटिन्यू. आणि लायबिलिटी ऑफ द मेंबर्स इज जॉईंट अँड सेव्हरल. म्हणजे एचयूएफचं टॅक्सेशन जे आहे ते एचयूएफ न नाही भरलं तर त्याच्या मेंबर्सना ते भरावंच लागणार आहे टॅक्स, जर जुने काही टॅक्स ड्यूज निघाले तर. सो दिस इज अबाउट द पार्टिशन ऑफ एचयूएफ, राईट. So this was about HUF. Then alternate minimum tax is the same as for individuals. Okay. आता असेसमेंट ऑफ फर्म्स अँड एओपी, छोटासा टॉपिक आहे, 10 मिनिटात कव्हर होईल. 10 मिनिटात कव्हर होईल. सो वी विल कंटिन्यू, मला वाटतंय म्हणजे आपले लेक्चर्स व्यवस्थित सगळं लवकर सिलेबस कव्हर होईल या अनुषंगाने. आता meaning of firms and assessment of firms. So partnership firm means a firm as per Partnership Act. आता पार्टनरशिप ऍक्ट मध्ये फर्मची डेफिनेशन दिली आपल्याला माहिती आहे. पार्टनरशिप इज अ रिलेशनशिप बिटवीन द पर्सन्स हू हॅव अग्रीड टू शेअर द प्रॉफिट्स ऑफ बिझनेस, बरोबर, कॅरीड ऑन बाय ऑल ऑफ देम और वन ऑफ देम ऍक्टिंग फॉर ऑल ऑफ देम. सो हे in simple words, 2-3 people come together, they do a business and share the profits. That is partnership. पार्टनरशिप इन्क्लुड्स LLP, लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप पण आली त्यामध्ये. लिमिटेड लायबिलिटी म्हणजे काय, की त्याची लायबिलिटी लिमिटेड आहे. पार्टनरशिप फर्म मध्ये उद्या लॉस मध्ये गेली, दिवाळखोरीत गेली, तर पार्टनरच्या घरातनं, पार्टनरच्या वैयक्तिक असेट मधनं ती रिकव्हरी केली जाऊ शकते. पण LLP म्हणजे काय, की जेवढं कॅपिटल मी आणले तेवढंच, त्याच्यातनं काय असेल ते करा, तेवढं माझं संपलं कॅपिटल, की पुढे माझ्याकडे वैयक्तिक रेट तुम्ही येऊ शकत. दॅट इज LLP. देन आता ह्याच्यामध्ये काय काय घ्यायचंय, कम्प्युटेशन ऍज पर व्हेरियस हेड, नेहमीप्रमाणे डिडक्शन्स टू फर्म, काही डिडक्शन मिळणार नाहीत. आता स्पेशल डिडक्शन, आता पार्टनरशिप मध्ये हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे, सॅलरी टू पार्टनर्स अँड इंटरेस्ट ऑन कॅपिटल, त्याच्या लिमिट्स काय आहेत. देन रेट्स ऍप्लिकेबल टू फर्म, इथं एक्झम्पशन स्लॅब मिळणार नाहीये, हे स्पेशल कन्सिडरेशन आहे. TDS आणि इन्कम टॅक्स, ऍडव्हान्स टॅक्स हे नेहमी सगळ्यांसाठी. AMT फॉर फर्म्स हे इंडिव्हिज्युअल एचयूएफ प्रमाणेच आहे, फक्त एक कंडिशन वेगळी आहे, वी विल सी दॅट. नाउ कम्प्युटेशन अंडर व्हेरियस हेड्स, सॅलरी फर्मला मिळू शकत नाही, हाऊस प्रॉपर्टी इन्कम फर्मला मिळू शकतं, लेट आउट किंवा डीम लेट आउट. आणि इफ द फर्म्स बिल्डिंग इज यूज फॉर इट्स बिझनेस, देन इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी इज नॉट चार्जेबल. कारण चार्जिंग सेक्शन मध्ये सेक्शन 22 मध्ये आपण बघितलं की हाऊस प्रॉपर्टी इन्कम कशावर मिळणार, अदर दॅन सच प्रॉपर्टी ऍज इज यूज फॉर द बिझनेस, द प्रॉफिट्स ऑफ विच आर चार्जेबल टू टॅक्स. देन बिझनेस मध्ये परत प्रिझम्पटिव्ह टॅक्सेशन इज अवेलेबल अंडर सेक्शन 44 AD और ADA. कॅपिटल गेन ह्याच्यामध्ये जनरली इमूव्हेबल प्रॉपर्टीचे येतील, बिल्डिंगचे वगैरे, किंवा डिप्रिसेबल असेट आपण बघितलं बिझनेस डिडक्शन्स मध्ये. माझा ब्लॉक एम्प्टी झाला तर आणि असेट विकल्या तर तो लॉस आला, किंवा मी 4 असेट विकल्या आणि ब्लॉकचं व्हॅल्यू पेक्षा जास्त पैसे मिळाले तर तो शॉर्ट टर्म कॅपिटल गेन झाला. देन अदर इन्कम विल बी देअर, इंटरेस्ट, डिव्हिडंड, रेंट. व्हॉट आर द डिडक्शन्स अवेलेबल टू पार्टनरशिप फर्म, द 80C to 80CC नॉट अवेलेबल, 80D नॉट अवेलेबल, बरोबर, मेडिकल प्रीमियमचा संबंध नाही, हे चुकून आलंय. डिडक्शन अंडर 80D अवेलेबल, हे चुकून आलंय, डिडक्ट कॅन्सल करेन मी. देन बिझनेस स्पेसिफिक डिडक्शन्स लाईक 80GGA, 80IB, म्हणजे अफोर्डेबल हाऊसिंग केलं बिल्डरनी, असे बरेच काही डिडक्शन्स आहेत. सो ते मिळू शकतील ज्याच्यावरती AMT लागू. आता या महत्वाच्या भागाकडे, सॅलरी ऑर रेम्युनरेशन पेएबल टू पार्टनर्स. आता फर्म मध्ये पार्टनर्स काम करतात तर त्यांना दिलेली जी सॅलरी आहे त्याचं डिडक्शन तुम्हाला मिळू शकतं बिझनेस इन्कम कॅल्क्युलेट करताना. पण देर आर सम कंडिशन्स. व्हॉट आर द कंडिशन्स, तर डिडक्शन अमाऊंट शुड बी विदिन लिमिट स्पेसिफाईड अंडर सेक्शन 40B, ते आपण लिमिट बघू. देर शुड बी अ पार्टनरशिप डीड इन रायटिंग, ओरल पार्टनरशिप डीडच्या बेसिसवर मिळणार नाही, रिटर्न डीड पाहिजे. देन द डीड शुड प्रोव्हाइड फॉर सॅलरी टू पार्टनर, सॅलरी दिली पाहिजे, डीड मध्ये उल्लेख असला पाहिजे.
सॅलरी कॅन बी पेड ओनली टू वर्किंग पार्टनर्स. पॅसिव्ह पार्टनरला, नॉन वर्किंग पार्टनर सॅलरी मिळणार नाही. आता लिमिट काय आहे, लिमिट किती दिलं जाऊ शकतं, तर बुक प्रॉफिटच्या ठराविक पर्सेंट मिळेल. बुक प्रॉफिट म्हणजे काय, तर त्या बिझनेस पासून येणारं इन्कम म्हणजे बुक प्रॉफिट. इन्कम फ्रॉम बिझनेस ऍज कॅल्क्युलेटेड अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट. म्हणजे आपण डिडक्शन्स वगैरे इन्कम टॅक्स ऍक्टची सगळी बघितली. तर थोडक्यात नेट प्रॉफिट तुमचा जो आहे, सो नेट प्रॉफिट बिफोर गिव्हिंग सॅलरी टू पार्टनर जो काही असेल तो, ऍज पर इन्कम टॅक्स ऍक्ट. मग त्याला किती मिळणार डिडक्शन तुम्हाला सॅलरीचं. सो पहिल्या 3 लाख रुपये बुक प्रॉफिट पर्यंत तुम्हाला मिनिमम 1.5 लाख किंवा 90% ऑफ बुक प्रॉफिट विच एव्हर इज हायर. आता याचं एक्झाम्पल बघू. म्हणजे समजा मला लॉसच झाला, 50,000 लॉस आहे, तर मला 1.5 लाख रुपये सॅलरी द्यायला अलाउड आहे. 1 लाख प्रॉफिट झाला बुक प्रॉफिट, तर मला 1 लाख सॅलरी द्यायला अलाउड आहे. सॉरी, 1.5 लाख सॅलरी द्यायला अलाउड आहे. आता 2 लाख मला प्रॉफिट झाला बुक प्रॉफिट, तर मग 1,50,000 किंवा 90% विच एव्हर इज हायर. तर 2 लाखाच्या 90% म्हणजे 1,80,000. तर 1,80,000 सॅलरी देऊ शकतो. आणि बॅलन्स बुक प्रॉफिट, समजा मला 5 लाख बुक प्रॉफिट झालं, तर पहिल्या 3 लाखावर 90% प्रमाणे 2,70,000 आणि उरलेल्या 2 लाखावर 60% म्हणजे 1,20,000. सो असं मला टोटल 3,90,000 मिळतात. सो ह्याचं एक एक्झाम्पल पण मी दिलंय, केस 1, 2 आणि 3. आता 4.5 लाख रुपये प्रॉफिट, प्रॉफिट ऍज पर P&L 10,000 आणि 10 लाख. आता हा प्रॉफिट काढताना मी सॅलरी ऑलरेडी वजा केलेली आहे, 2.5 लाख प्रत्येक केसमध्ये मी दिली. आता मी बुक प्रॉफिट पहिल्यांदा काढला. कसा काढला, तर जो काही प्रॉफिट आला त्या प्रॉफिटमध्ये मी माझं सॅलरी ऍड केली, कारण ती सॅलरी वजा करून तो माझा प्रॉफिट आलाय. बरोबर. तर पहिल्या केसमध्ये 4.5 लाख लॉस होता, तर मी तो 2.5 लाख रुपये पार्टनरला सॅलरी दिल्यामुळे तो 4.5 लाख लॉस आलेला. म्हणजे ते देण्याच्या आधीचा लॉस माझा 2 लाख. दुसऱ्या केसमध्ये 10,000 रुपये माझा प्रॉफिट आला, 2.5 लाख सॅलरी दिल्यानंतर, म्हणजे बुक प्रॉफिट माझा 2,60,000. आणि 10 लाख रुपये प्रॉफिट आला 2.5 लाख सॅलरी देऊन, म्हणजे बुक प्रॉफिट माझा 12,50,000. सो दिस आय गॉट बुक प्रॉफिट मायनस 2 लाख, 2,60,000 आणि 12,50,000. मग आता रेम्युनरेशन मला किती अलाउड आहे, तर पहिल्या केसमध्ये स्ट्रेट 1.5 लाख अलाउड आहे, कारण 3 लाखाच्या आत आहे माझं. दुसऱ्या केसमध्ये काय होईल, 2,60,000 आहे, तर मग काय होणार, 1,50,000 और 90% विच एव्हर इज हाय. तर मग आता 2,60,000च्या 90% येतात 2,34,000, तर तेवढा मिळणार. तिसऱ्या केसमध्ये 12.5 लाख बुक प्रॉफिट आहे, त्यात काय होणार, पहिल्या 3 लाख रुपयावरती 2,70,000 येणार आणि उरलेले जे 9.5 लाख आहेत त्याच्या 60% 5,70,000, असं टोटल 8,40,000. सो दिस इज एक्झाम्पल, तुमच्या अंडरस्टँडिंगसाठी दिले. परीक्षेमध्ये तुम्ही लिहिलं तर उत्तम आहे, लॉजिक समजून घेतलं तर लिहिणं सोपं आहे. देन डिडक्शन ऑफ इंटरेस्ट ऑन पार्टनर्स कॅपिटल. पार्टनर्सनी कॅपिटल आणले बिझनेसमध्ये, प्रत्येकानं 10 लाख, 20 लाख, 15 लाख. त्या पार्टनरच्या कॅपिटलवर 12% पर ॲनम प्रमाणे इंटरेस्ट द्यायला अलाउड आहे पार्टनरशिप. त्यापेक्षा जास्त दिलं, 15% दिलं, 20% दिलं, तर एक्सेस अमाऊंट विल बी डिसअलाउड. तेवढं डिडक्शन मिळणार नाही. आणि पार्टनरच्या हातात फर्मला जेवढं डिडक्शन दिलंय तेवढं पार्टनरच्या हातात टॅक्सेबल होईल. फर्मला जे डिडक्शन मिळालेलं नाही ते पार्टनरच्या हातात टॅक्सेबल होणार नाही. सो दिस इज इंटरेस्ट. आता हे दोन सगळ्यात महत्वाचे क्रुशल पार्ट्स आहेत पार्टनरशिपमध्ये, सॅलरी टू पार्टनर आणि इंटरेस्ट टू पार्टनर. व्हॉट आर द टॅक्स रेट्स टू फर्म. सो एक्झम्पशन स्लॅब इज नॉट अवेलेबल. म्हणजे इंडिव्हिज्युअल जसं 2.5 लाख, 5 लाख, 10 लाख आहे, तशी कन्सेप्ट फर्मला, कंपनीला नाहीये. डायरेक्टली जे काही इन्कम आहे त्याच्यावरती 30% टॅक्स तुम्ही भरायचा आहे. सो बेसिक टॅक्स इज 30%. अँड सरचार्ज इज ऍप्लिकेबल इफ युअर टोटल फर्म्स टोटल इन्कम एक्सिड्स 1 करोड. 1 करोडपेक्षा जास्त जर इन्कम झालं तर मग 12% सरचार्ज. 12% कशाच्या, टॅक्सच्या. आणि हे दोन्ही टॅक्स आणि सरचार्ज मिळून जे काही टोटल येईल त्याच्या 4% हेल्थ सेस. मग त्याचे 2 एक्झाम्पल दिले, की एका फर्मचं इन्कम 80 लाख आहे, एकाचं 1,20,00,000 आहे. तर ज्याचा 80 लाख आहे त्याला 24 लाख 30% टॅक्स आला, त्याच्यावर डायरेक्टली 4% सेस आला. आणि ज्याचं 1,20,00,000 आहे त्याला 36 लाख हा टॅक्स आला, त्याच्या 12% सरचार्ज आला. आणि या दोन्हीची जी टोटल होईल त्याच्या 4% हेल्थ सेस आला. सो दिस इज एक्झाम्पल. आता असेसमेंट ऑफ एओपी. आता इथं कम्प्युटेशन ऑफ इन्कम अंडर व्हेरियस हेड्स विल बी मेड. ही नॉर्मल प्रोसेस आहे. अलाउएबल डिडक्शन्स म्हणजे 80IB, 80IA, 80RRB वगैरे वगैरे ही सगळी केली जातील. इंटरेस्ट और रेम्युनरेशन पेड टू मेंबर्स इज नॉट अलाउड इन केस ऑफ एओपी.
एओपीच्या केसमध्ये स्पेसिफिक गोष्टी काय आहेत, तर रेम्युनरेशन आणि इंटरेस्ट जे फर्म मध्ये अलाउड आहे ते एओपीला अलाउड नाहीये. आणि टॅक्स रेट्स आणि टॅक्स स्लॅब्स कशा आहेत तर ते आता आपण बघू एओपीच्या केसमध्ये. आता एओपीच्या टॅक्स रेट्स मध्ये कसं केलेलं आहे की दोन भाग केले. की पहिला भाग असा आहे की दोन कंडिशन जर फुलफिल होत असतील, टू कंडिशन्स काय आहेत की पार्टनर्सचे शेअर्स हे डिटरमाइंड असले पाहिजेत. एओपी म्हणजे काय, एओपी किंवा बीओआय की 4-5 लोक येऊन एकत्र काहीतरी ऍक्टिव्हिटी करतात त्याला एओपी म्हणतात, किंवा बीओआय. बीओआय म्हणजे फक्त इंडिव्हिज्युअल असतील, तर एओपी म्हणजे इंडिव्हिज्युअल आणि प्लस इतर पण असतील, तर ते येऊन काहीतरी ऍक्टिव्हिटी करतात. म्हणजे समजा त्यांची एकत्र प्रॉपर्टी आहे, ती भाड्याने दिली आहे त्यांनी, मग ठीक आहे पार्टनरशिप फॉर्म नाहीये पण जॉईंट ओनर्स आहेत ते, आणि त्यातनं त्यांना भाडं मिळते. किंवा मशिनरी दोघात म्हणून एक कार भाड्याने घेतली आणि ती त्यांनी भाड्याला लावली, तर आता ती एओपी झाली, त्या दोघांची एओपी झाली. ही पार्टनरशिप नाही पण एओपी झाली. किंवा गोशिमा म्हणजे गोकुळ शिरगाव मॅन्युफॅक्चरर, ही एओपी आहे. तर आता यामध्ये जर त्यांचे शेअर्स जर डेफिनेट आणि डिटर्मिनेबल असतील आणि या सगळ्या मेंबर्सचं जे इन्कम आहे, इंडिव्हिज्युअल जेवढे केवढे एओपीचे मेंबर्स आहेत त्यांचं इन्कम जर 2.5 लाखापेक्षा कमी असेल, म्हणजे बिलो एक्झम्पशन स्लॅब असेल, तर मग त्या एओपीचं जे टॅक्सेशन आहे ते इंडिव्हिज्युअल प्रमाणे होणार. म्हणजे 2.5 लाख, 5 लाख, 5%, 20%, 30% या पद्धतीने होणार. कधी, जर दोन कंडिशन फुलफिल झाल्या. एक तर मेंबर्सचे शेअर्स डिटर्मिनेबल पाहिजेत, आणि सेकंडली ऑल मेंबर्स, each and every members income should be below the exemption line. 2,50,000 कमी असलं पाहिजे. तर एओपीचं जे टॅक्सेशन आहे ते इंडिव्हिज्युअल प्रमाणे, म्हणजे 2.5 लाख, 5 लाख वगैरे जे काय असेल आपण जे मागाशी बघितलं. आणि या दोन्हीपैकी कुठलीही कंडिशन फुलफिल नाही झाली, म्हणजे समजा एका मेंबरचं जरी इन्कम 2.5 लाखाच्या वर असेल किंवा त्यांचे शेअर्स डिटर्मिनेबल नसतील, तर मात्र काय होणार, एओपीला पहिल्या रुपयापासून टॅक्स लागणार ऍट मॅक्झिमम मार्जिनल रेट. व्हॉट इज एमएमआर, तर एमएमआर म्हणजे इंडिव्हिज्युअलला जो हायएस्ट रेट लागू शकतो त्याला मॅक्झिमम मार्जिनल रेट म्हणतात. आपण मग अशी इंडिव्हिज्युअलचे सरचार्ज बघितले, तर इंडिव्हिज्युअलचा हायएस्ट सरचार्ज आहे 37%. सो एमएमआर कसा आला, काढला आपण, 30% टॅक्स आला, त्याच्यावर 30% सरचार्ज आला टॅक्सच्या, म्हणजे 30%च्या 37%, आणि या दोन्हीची जी टोटल आली त्याच्यावर 4% सेस आला. हे तुम्ही जर कॅल्क्युलेटरवर मांडलं तर इफेक्टिव्हली तो येतो 42.744, 42.744%. सो एओपी विल बी टॅक्स ॲट दिस रेट. जर या दोन्हीपैकी एक ही कंडिशन फुलफिल नाही झाली, तर दोन्ही झाल्या तर तो इंडिव्हिज्युअल पूर्ण टॅक्सेबल. ओके. देन एएमटी फॉर फर्म्स किंवा एओपी. आता जसं इंडिव्हिज्युअल किंवा एचयूएफला आपण बघितलं एएमटी कधी लागतो, तर दोन कंडिशन्स. पहिली कंडिशन काय की त्यांनी डिडक्शन क्लेम केले अंडर सेक्शन 80H to 80RRB और 35D और 10A, ही पहिली कंडिशन. आणि दुसरी काय होती की त्यांचं इन्कम इज अबाउट 20 lakhs. आता एओपी किंवा फर्मच्या केसमध्ये एएमटी कधी लागेल, तर ओनली वेअर they have claimed the deductions under these sections 80H to 80RRB or 35D or 10A. त्यांना 20 लाखाची कंडिशन नाही आहे, इन्कम तुमचं कितीही असो तुम्हाला एएमटी ऍप्लिकेबल होणार. तर इथं चुकून ते बोथ ते कॉपी पेस्ट झाले, ते मी नंतर डिलीट करेन. तर जर तसं झालं तर मग तुमचा टॅक्स किती भरायचा आहे, तर टॅक्स ऍज कम्प्युटेड ऍज पर कम्प्युटेशन ऑर 18.5% ऑफ युअर ऍडजस्टेड टोटल इन्कम. ऍडजस्टेड टोटल इन्कम म्हणजे युअर कॅल्क्युलेटेड इन्कम मायनस दिस डिडक्शन्स. या दोन्हीपैकी विच एव्हर इज हायर ते तुम्ही भरायचं आहे. सो ह्यातलं तुम्ही लक्षात नाही राहिलं तर मगाशी म्हटल्याप्रमाणे इफ डिडक्शन्स अंडर स्पेसिफाईड सेक्शन्स आर क्लेम्ड, then AMT is applicable in case of firm. And consequence काय आहे की इन्कम टॅक्स ऍज कॅल्क्युलेटेड और 18.5% ऑफ ऍडजस्टेड इन्कम इज टॅक्सेबल. सो हे सिम्पल एएमटी झालं. तर हे टॅक्सेशन ऑफ तुमचं एओपी और बीओआय. सो 3 युनिट्स वी हॅव कवर्ड, म्हणजे 3 सब युनिट्स वी हॅव कवर्ड टुडे. टोटल 4 झाले. युनिट 4 मधलं 4.3 बघितलं टीडीएसचं, आणि जे 5 जे आहे त्यामधलं इंडिव्हिज्युअल एचयूएफ आणि फर्म्स आणि एओपी हे आपण आज कव्हर केलं. सो याच्याविषयी आजच्या टोटल डिस्कशन विषयी कुणाचा काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. यू कॅन अनम्यूट युअर सेल्फ अँड आस्क युअर डाऊट्स.
ओके, ठीक आहे. तर लॉंग सेशन झालंय, तर मी रेकॉर्डिंग युट्यूबवर टाकेन आणि उद्या आपण परत भेटू. आणि उद्या उरलेले जे 3 आहेत, कोऑपरेटिव्ह सोसायटी, चॅरिटेबल ट्रस्ट आणि कंपनी, हे उद्या आपण युनिट 5 कम्प्लीट करू. सो आय एम एंडिंग द मीटिंग. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू सर, थँक्यू.